ओके. सो पोरांनो, आपण आता पुढे कंटिन्यू करूया विथ द थिंग्स. सगळ्यात पहिलं तर मी तुम्हाला काही फॅक्टोरियलचे सम्स आणि काही गोष्टी ज्या करू नका असं म्हणाल होतो. पोरांनो, हे आपण असं लिहू शकतो का रे? एम प्लस एन फॅक्टोरियल इक्वल टू एम फॅक्टोरियल प्लस एन फॅक्टोरियल. नो सर. नो. No, अशा चार No, एम प्लस एन ला, एम मायनस एन ला, एम इंटू एन ला, एम अपॉन एन ला कुणालाच आपण सेपरेटली फॅक्टोरियल देऊ शकत नाही. इट डोंट वर्क. दुसरी गोष्ट, झिरो फॅक्टोरियलची व्हॅल्यू काय? 1 पटपट सांगाल पुढचं. 1 फॅक्टोरियल, 1 1 1, 2 फॅक्टोरियल, 2 into 1, आन्सर 2. 3 फॅक्टोरियल, 6 6 4 फॅक्टोरियल, 24, 24 5 फॅक्टोरियल, 120 6 फॅक्टोरियल, 720, 7 फॅक्टोरियल, 5040, 8 फॅक्टोरियल, 40,320, 9 फॅक्टोरियल 3,02,880, आणि 10 फॅक्टोरियल, एक 0 एक्स्ट्रा. 3628800. 10 फॅक्टोरियल पर्यंत म्हणलं होतं मी तुम्हाला, लक्षात ठेवा म्हणून. ठीक आहे. मग काही बेसिक फॅक्टोरियल कम्प्युटेशन्स मी तुम्हाला सांगितले होते मागच्या लेक्चरला की ते करा म्हणून. ठीक आहे. सो नाउ स्टुडंट्स, I want you people to tell me the results of these things. For example, 9 factorial upon 3 factorial into 6 factorial. आता या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. मला सांगा, या सगळ्यातला मोठा कोण दिसतोय? 9, 9 9. त्याला स्प्लिट करा. 9 इंटू काय लिहिते? 8 into 7 into 6 factorial. 6 फॅक्टोरियल का थांबलास राजा? सर कारण की ते मोठं आहे. नाही, 6 फॅक्टोरियललाच का थांबलास तू? कॅन्सल. कारण की खाली 6 Eliminate फॅक्टोरियल हा करता मोठा येईल. टर्म आहे आणि हा तुला कट करता येईल. बरोबर आहे का? कॅन्सलेशन आणि 3 फॅक्टोरियलची किंमत 6 असते. बस. सो युअर आन्सर शुड बी दिस. 6 इंटू 6 फॅक्टोरियल. 6 फॅक्टोरियल कट झाला. आता 3 2 जा 6, 3 3 जा 9, 2 4 जा 8. सो इट्स 12 इंटू 7 विच इज 84. नाही कळालं? कळालं सर. कळालं पाहिजे तर खरं बाळांनो, मी सांगितलंय व्यवस्थित. त्यातूनही नसेल कळालं तर विचारायचं. ओके. एट फॅक्टोरियल अपॉन 6 मायनस 4 फॅक्टोरियल. मला सांगा, 8 फॅक्टोरियल अपॉन खालच्याला कसं लिहिता येईल? 2 factorial. ठीक आहे. आता ह्याच्यात काही कॅन्सलेशन 8 ला स्प्लिट करण्यात पॉईंट नाही, कारण 8 7 6 5 4 3 मग 2 फॅक्टोरियल लिहायला लागेल. त्यापेक्षा 8 फॅक्टोरियलची व्हॅल्यू लिहून टाकूया. 40320 डिवाइड बाय 2. आणि आता हे डिव्हिजन तुम्ही परफॉर्म करू शकता. करू शकता का नाही करू शकत? करू शकतो सर. 20,160. 40,000चा हाफ 20,000 आणि 320 320चा हाफ 160. सो इट्स 20,160. ओके. झालंय लिहून? येस पोरांनो, लिहून झाले का नाही? पुष्पक सर, हा सर. परमिटेशन कॉम्बिनेशनची एक्सरसाइज हे बनवलंय का? नाही ना. ठीक आहे. सो आता आपण सर पोरांनो पुढच्या फॉर्म्युलेशन्स कडे जाऊया. पुढचा कन्सेप्ट आहे असा, लिहून घेऊ शकता तुम्ही. राईट द टर्म्स इन फॅक्टोरियल नोटेशन. राईट द टर्म्स इन फॅक्टोरियल नोटेशन. सर म्हणजे काय सर? पहिला,
मी तुम्हाला हे बोललो तो परत एकदा सांगेन, ज्यांना आठवत असेल नसेल बघा, शांतपणे बघा. राईट द टर्म्स इन फॅक्टोरियल नोटेशन. समजा मी पहिला घेतला बघा असा 5 into 6 into 7 into 8 into 9 into 10. याला तुम्हाला फॅक्टोरियल फॉर्म मध्ये लिहायचं. ऍक्च्युली पोरांनो मला सांगा 10 फॅक्टोरियल काय आहे? 10 फॅक्टर म्हणलं की 10, 9, 8, 7 into 6 into 5 into 4, 3, 2, 1 मिसिंग येते, हो का नाही? हो सर. Yes, sir. तर त्यामुळे तुम्ही 4 into 3 into 2 into 1 हे मल्टिप्लाय करायचं आणि डिवाइड करायचं. 4 into just 1 second. हा, तर मी इथे सजेस्ट काय करणार आहे तुम्हाला, 10, 9, 8, 7, 6 पहिलं समय म्हणून सांगतोय. पुढच्या समला मी असं नाही करणार आहे. 4 into 3 into 2 into 1 एक्स्ट्रा दिलं आणि खाली घेतलं म्हणजे मल्टिप्लाय आणि डिवाइड केलं 4, 3, 2, 1. असं का केलं सर? तर वरचा तुमचा 10 फॅक्टर लिहिता येईल आणि खालचा 4 फॅक्टर लिहिता येईल. यू कॅन लिव्ह इट लाईक दिस. तुम्हाला सांगितलं होतं राईट द टर्म्स इन फॅक्टोरियल नोटेशन. सो हे तुम्ही फॅक्टोरियल नोटेशन मध्ये एक्सप्रेस केलं. 10, 9, 8, 7, 5, 6, 5 मिसिंग काय 4, 3, 2, 1 दिलं आणि घेतलं मल्टिप्लाय अँड डिवाइड. सो 4, 3, 2, 1 मल्टिप्लाय अँड डिवाइड केल्यामुळे ओके आपल्याला असा रिझल्ट आला. नाही कळला सांगा बरं. कळलं sir. कळलं सर. कळलं सर. मग मला सांगा जर मी म्हणालो तू 6, 7, 8, 9 तर तुम्ही काय म्हणाला असता? सर 9 9 factorial upon factorial 5 divided by factorial. 5 factorial. परफेक्ट, व्हेरी गुड. 9 फॅक्टोरियल डिवाइडेड बाय 5 फॅक्टोरियल. कसं काय? 9, 8, 7, 6 मिसिंग काय 5, 4, 3, 2, 1. सो त्या मिसिंग टर्मनी डिवाइड केलं आणि मल्टिप्लाय केलं. सो डिवाइड केलं तर खाली 5 फॅक्टर आणि वरती मल्टिप्लाय केलेलं 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 म्हणजे 9 फॅक्टर. परफेक्ट. ओके, व्हॉट अबाउट दिस? $15, $14, $13, $12, $11 equal to 15 factorial upon 10 Upon 10 factorial. 10 factorial. factorial upon 10 factorial. सगळ्यांना कळलंच पाहिजे. ओके, आणि चौथं समजा मी असं म्हणालो 3 into 6 into 9 into 12 into 15. आय थिंक घेतलं पण असेल मी, हे मला आठवत नाही, पण ठीक आहे. 3 into 6 into 9 into 12 into 15. आता इथे तसं बघायला गेलं तर हे सलग नाही टर्म, हे सलग आहेत बघा, कन्झिक्युटिव्ह. सलग म्हणजे काय? कन्झिक्युटिव्ह. 15, 14, 13, 12, 11, 15, 14, 13, 12, 11. ओके, सो ये कंसेक्यूटिव, लेकिन यहाँ पे कंसेक्यूटिव नहीं है. नीचे वाले में 3, 6, 9, 12, 15 ये टर्म्स कंसेक्यूटिव नहीं है. तो फिर ओके उनको कंसेक्यूटिव बनाने के लिए हमको कुछ करना पड़ेगा. जैसे 3 into 1 is 3 multiplied by 3 into 2 is 6 multiplied by 3 into 3 is 9 multiplied by 3 into 4 is 12 multiplied by 3 into 5 is okay 15. So इसको ऐसे भी लिख सकते हैं ना, सब मल्टीप्लाई है, सगळं मल्टीप्लाई बाहर पण आत पण ब्रैकेटच्या. तो इसको हम लोग ये कर सकते हैं 3 into 3 into 3 into 3 into 3 5 को अलग into 1 into 2 into 3 into 4 into 5. ऍक्च्युली सगळं मल्टिप्लिकेशनच आहे. याचा रिझल्ट तोच येणार आहे जो वरच्या टर्मचा रिझल्ट येणार आहे. बघा ना 3 into 3 3 into 3 into 3 into 3 into 3 वेगळं काढलं आणि 1 2 3 4 5 कन्सिक्युटिव्ह टर्म्स वेगळे काढले. सो हा झाला 3⁵ into ये हो गया 5 फैक्टोरियल. सो आई कैन से दैट 3⁵ किती सर 243 ओके into 5 फैक्टोरियल. सो दैट्स द रिझल्ट. सर कसं 3 into 3 9 स्क्वेअर झाला into 3 27 क्यूब झाला into 3 81 raised to 4 झाला into 3 243. 8 3 जा 24 3 1 जा 3 आणि 8 3 जा 24. So 243 into 5 factorial is the result of. नाही कळलं कळलं sir. कळलं सर. सो हे वरचे पण करून घ्या आणि मग पुढे जावा. राईट द टर्म्स इन फॅक्टोरियल नोटेशन. प्लीज एक एक पूर्ण करा. काय डाऊट असतील तर विचारा.
मी पहिलं जरा शिस्तीत लिहिलंय, दुसऱ्या तिसऱ्या मध्ये शॉर्टकट मारलाय, परत 4th वन जरा व्यवस्थित शिस्तीत लिहिलेलं आहे. So let me know, boys and girls, are you people understanding properly? Yes or no? Yes. बढ़िया. हे फॅक्टोरियल नोटेशन जे आहे ते कसं आहे ते कम्प्युट करायचं तुम्हाला 5 × 10 × 15 × 20. याला फॅक्टोरियल फॉर्म मध्ये रिप्रेझेंट करायचंय. कसं कराल रे? 5⁴ into 4 factorial. परफेक्ट. दॅट्स द रिझल्ट. आणि कसा केला तो त्याची एक स्टेप दाखवतो, म्हणजे तुम्हाला पुढची स्टेप लक्षात येईलच. सो 5 × 1 5 2 5 3 5 4. सो 5 सगळे एकत्र केले 5 × 5 × 5 × 5 आणि 1 × 2 × 3 × 4 असं त्यांचं ग्रुपिंग केलं. सो अशा प्रकारे पुष्पक सर पाठवली का तुम्ही एक्सरसाइज? हो सर. ओके, जस्ट गिव्ह मी अ सेकंड गाइस. हे करून घ्या तुम्ही तोपर्यंत सम. ओके, मी जस्ट एक्सरसाइज डाउनलोड करून घेतो. गिव्ह मी अ मिनिट और 2. ते 5 वालं सम पण झालं का रे? हो सर. चलो ठीक आहे. मग आता हे वाला जे आहे ते अटेम्प्ट करा. स्क्रीन आहे का रे क्लिअर? अरे सर 3.1 घेतली का? हो. हा नाही, मी 3.2 घेत होतो. चलो ठीक आहे, कारण की ती फॅक्टोरियल बेस्ड होती. 3.1 थिअरी आहे, ती घेणार आहे मी नंतर. एनिवेज चलो, नो प्रॉब्लेम. जे चालू आहे ते आपण चालू ठेवूया. हरकत नाही. 3.2 आता सध्या मी थिअरी वाली नव्हतो घेत, आता एक्सरसाइज इव्हॅल्युएशन वाली फॅक्टोरियल वाली घेत होतो आधी. इव्हॅल्युएट, आता हे बघा, इव्हॅल्युएट n फॅक्टोरियल अपॉन r फॅक्टोरियल इंटू n मायनस r फॅक्टोरियल, असं त्यांचं म्हणणं आहे की हे इव्हॅल्युएट करा वेअर n = 8 r = 6. प्रश्न काय बघा, एक करून दाखवतो, दुसरं तुम्ही करायचं. हे आन्सर काढायचं n फॅक्टोरियल अपॉन r फॅक्टोरियल इंटू n मायनस r फॅक्टोरियल, वेअर n ची किंमत 8 दिली आणि r ची किंमत 6 दिली. n इज गिवन टू बी 8 अँड r इज गिवन टू बी 6.
सो n फॅक्टोरियल अपॉन r फॅक्टोरियल इंटू n मायनस r फॅक्टोरियल n मायनस r फॅक्टोरियल इक्वल टू, कोणी सांगेल मला n च्या ऐवजी काय टाकायचं आहे? 8 ना. सो न्यूमरेटर मध्ये काय येईल रे? 8 फॅक्टोरियल नाही, 8 फॅक्टोरियल अपॉन डिनोमिनेटर मध्ये 6 फॅक्टोरियल इंटू 8 मायनस 6 फॅक्टोरियल ओके, बट व्हॉट इज 8 मायनस 6? 2 2 फॅक्टोरियल. So 6 फॅक्टोरियल इंटू 2 फॅक्टोरियल. So can you tell me 8 फॅक्टोरियल कसं स्प्लिट करायचं की कॅन्सलेशन होऊ शकेल, मोठे टर्म जातील निघून? 8 इंटू 7 इंटू 7 6 to 6 फॅक्टोरियल factorial. अपॉन 6 फॅक्टोरियल इंटू 2 फॅक्टोरियल 2 फॅक्टोरियल 2 लिहून टाकू का? हा ओके, कॅन्सलेशन 7 तर झालं. 6 फॅक्टोरियल 2 किती जा? 8. 4 फायनल आन्सर किती आलं? 28 28. एनी डाऊट एनीबडी? No, sir. No, sir. हे कळालंच पाहिजे तुम्हाला. सोपं होतं. ते लोकांनी सांगितले याची किंमत काढा, n फॅक्टोरियल आपण r फॅक्टोरियल इंटू n मायनस r फॅक्टोरियल, n आणि r त्यांनी दिला आपल्याला. ओके, जर हा कळाला असेल तुम्हाला तर हे फाइंड करायचा प्रयत्न करा. n इक्वल टू 12 आणि r इक्वल टू 12. पहिलं लिहून घ्या, दुसरं कम्प्युट करा. n12 r12. तो हा प्रश्न आहे. 1. सेकंडचं उत्तर 1. ओके, सो पहिलं झालंय का रे कॉपी करून? बॉईज अँड गर्ल्स झालंय का? सर 1 मिनिट कोणाला काही डाऊट आहे का? No, No, sir. sir. n12 r2 12 सेकंड. सो म्हणजे n फॅक्टोरियल अपॉन r फॅक्टोरियल इंटू n मायनस r फॅक्टोरियल म्हणजेच 12 फॅक्टोरियल अपॉन 12 फॅक्टोरियल इंटू 0 फॅक्टोरियल 12 मायनस 12. ओके, सो 12 फॅक्टोरियल 1 जा 12 फॅक्टोरियल आणि 0 फॅक्टोरियल पण 1च असतो. 0 फॅक्टोरियल 0 नसतो. सो आन्सर शुड बी 1. करेक्ट. सर हा 0 फॅक्टोरियल कसा? अरे 12 मायनस 12 चा फॅक्टोरियल म्हणजे 0 चा फॅक्टोरियल, which is not 0, which is 1. You know why? Yes or no? Yes, sir. येस सर Good. Be prompt to answer. Don't hesitate to ask doubts, if any. And enjoy learning. N15 R10. N15 R10. सर आपण 15 ला 10 फॅक्टोरियल इंटू 11, 12, 13, 14, 15 करू शकतो का? हे बघा, येस, तेच करायचं आहे. टेन फॅक्टोरियल कट होणार आहे. खाली 120 कुठून दिला सर? 5 फॅक्टोरियलची व्हॅल्यू लिहिली. असं का केलं सर? 12च्या टेबलमध्ये डायरेक्टली जातो तो 12 10 चा. आता 10 आला खाली तर 5 2 जा 5 3 जा 2 7 जा. सो डिनॉमिनेटर गेला. आता न्यूमरेटरचा प्रोडक्ट करा. कसं सर? 3 इंटू 7 इंटू 13 इंटू 11. तो आधी 21 इंटू 13 करून घ्या, जो काय असेल 3 7 2 273 इंटू 11 केलं तर 3. ओके, त्यानंतर
0 0 आणि 3. चेक करा एकदा, व्हेरीफाय करा येते का नाही. सर माझं सेम आलंय. हा येस सर 3003. आले का नाही आले म्हणतीये? आलंय, सेम आलंय. सेम आले 3003. ओके. N13 आणि R12 हे तर एकदम टाइमपास आहे, टाइमपास. पटकन करून टाक. N is 13. ज्यांना हे 3003 नसेल आले व्हेरीफाय करा काय चुकतंय का. 15 14 13 12 11 इंटू 10 फॅक्टोरियल कट आणि खाली आपण 5 फॅक्टोरियल राहिला 120. कॅन्सलेशन करून आपण उत्तर काढायचं. शेवटच्याच बोला. N13 म्हणजे वरती 13 फॅक्टोरियल अपॉन 12 फॅक्टोरियल इंटू 13 मायनस 12 म्हणजे 1 फॅक्टोरियल. आता उत्तर काय आलं पाहिजे, एक सरळ आहे. किती रे उत्तर आलं? 13. 13. 1 फॅक्टोरियल तर 1 असतो. सो इंटू 1 लिहिण्याची गरज नाहीये. सो वरती 13 इंटू 12 फॅक्टोरियल लिहिलं, कट झालं 13. सो N13 आणि R12 आहे. उत्तर आलं 13. ओके. आता हे सम महत्वाचे बरं का, जरा नीट शांतपणे बघा. फाइंड N म्हणतात ते आणि असं काहीतरी दिलंय त्यांनी. हे बघा, N अपॉन 8 फॅक्टोरियल इक्वल टू 3 अपॉन 6 फॅक्टोरियल प्लस 1 अपॉन 4 फॅक्टोरियल. तुम्ही काय करणार याच्यामध्ये, तुम्ही आधी सजेस्ट करा मला, नाहीतर मी सांगेनच. डिनॉमिनेटर सेम. डिनॉमिनेटर सेम करणार. ओके. डिनॉमिनेटर सेम करण्यासाठी काय करशील सांग बरं. क्रॉस मल्टिप्लिकेशन. मल्टिप्लिकेशन करायचं. सर सेकंड फ्रॅक्शनला डिनॉमिनेटर आणि न्यूमरेटरला सर 6 फॅक्टोरियलला स्प्लिट करायचा. 6 फॅक्टोरियल स्प्लिट करायचं. 4 कसं? फॅक्टोरियल आणायचं. 6 इंटू 5 इंटू 4 फॅक्टोरियल. 6 इंटू 5 इंटू 4 फॅक्टोरियल. मग एलसीएम बिलसीएम काढून ठीक आहे. पण जर तुम्ही 8 फॅक्टोरियल बनवला, जसं पहिली स्टेप तिने सांगितली डिनॉमिनेटर सेम करायची, ती केली तर ती जास्त योग्य आहे. म्हणजे कसं सर, N अपॉन 8 फॅक्टोरियल याला जर मी ओके खाली 8 आला, 8 इंटू 7 मल्टिप्लाय केलं खाली, तर वरती पण करायला लागेल. मला कळतंय का रे बाळांनो? येस सर. खाली काय आलं तुम्ही सांगू शकता का? 8 इंटू 7 इंटू 6 फॅक्टोरियल इज 8 फॅक्टोरियल. कारण की 8 इंटू 7 इंटू 6 फॅक्टर म्हणजे 6 5 4 3 2 1. सो याचा अर्थ झाला 8 इंटू 7 इंटू 6 5 4 3 2 1 म्हणजे तो झाला 8 फॅक्टोरियल खाली. ओके. सो का असं केलं सर? कारण की 8 फॅक्टोरियलच आहे ह्याच्या खाली, पण कॅन्सल करता येईल मला नंतर थ्रू. त्याच्यानंतर ओके इथे काय करायला लागेल सांगा बरं तुम्ही, खाली 8 फॅक्टोरियल बनवण्यासाठी कशाने मल्टिप्लाय करायला लागेल? 8 7 6 5. 8 8 into 7 7 6 into 5 6 into 5. मग वरती पण करायला लागेल 8 7 6 5 into 1. ओके. इंटू 4 फॅक्टोरियल झालं. सो मला सांगा मग थोडक्यात N अपॉन 8 फॅक्टोरियल इज इक्वल टू वरती किती अपॉन 8 फॅक्टोरियल होईल आता? 56 इंटू 3 बरोबर आहे. सो हा झाला 18, हा झाला 16 बरोबर आहे का नाही रे? येस सर. Yes, sir. 168 झाला पहिल्या टर्मचा न्यूमरेटर. एकच सेकंड आहे मला. 168 झाला पहिल्या टर्मचा न्यूमरेटर. आपण खाली काय लिहू? 8 फॅक्टोरियल. प्लस याच्या पण खाली काय लिहू? 8 factorial. आता वरती 8 7 6 आणि इंटू 5 करायचंय. आता 8 7 56 झाला इंटू 30. 30 पैकी 3 घेतला, नंतर एक 0 लावून टाकू एक्स्ट्रा. 6 5 जा 30 ना. सो 6 3 जा 18, हा झाला 15 प्लस 1 16 1680.
करेक्ट ऑर नॉट? येस सर. Yes, Yes, sir. sir. ओके. तो 1680. आता काय कराल तुम्ही सांगा बरं नेक्स्ट स्टेप. न्यूमरेटर ऍड करायचं आणि एकच डिनॉमिनेटर ठेवायचं 8 फॅक्टोरियल. n/8 फॅक्टोरियल इक्वल टू 1680 प्लस 168, कारण की डिनॉमिनेटर 8 फॅक्टोरियलचे दोघांच्या खाली. ओके, तो ह्यांची टोटल किती येईल एकदा चेक करून घ्या. 8481 1848. आता दोन्हीकडचे 8 फॅक्टोरियल कट होऊ शकतात, येस ऑर नो? Yes. येस सर. त्याचे काय क्रॉस मल्टिप्लाय झाले ते कट होऊन जातील. सो एन ची व्हॅल्यू काय मिळाली आहे? 1848. 1848. डिड यू गेट इट? Yes, sir. कळलं का सगळ्या मुलांना? Yes, हो sir. सर. येस सर. सो असं करू शकतो आपण. सर पण हाच एक ऑप्शन आहे का? नाही, दुसरा एक ऑप्शन आहे. दाखवू तुम्हाला दुसरा ऑप्शन पण इफ यू वॉन्ट. Yes, sir. येस सर. Yes, sir. हे बघा सेकंड ऑप्शन दाखवतो. n अपॉन अल्टरनेटिव्हचा विचार करू शकतो रे आपण कधी पण. n/8 फॅक्टोरियल इक्वल टू काय होतं? 3 आणि 6, 1 आणि 4. 3/6 फॅक्टोरियल प्लस 1/4 फॅक्टोरियल. जसं कोणीतरी मला सांगितलं सर 6 फॅक्टोरियल स्प्लिट करू शकतो मी. 6 × 5 × 4 फॅक्टोरियल प्लस 1/4 फॅक्टोरियल इज इक्वल टू n/8 फॅक्टोरियल. ओके, काय केलं सर तुम्ही? 6 फॅक्टोरियल स्प्लिट केला, मोठा होता तो 6 × 5 × 4 फॅक्टोरियल. आता त्यातला जर मी 1/4 फॅक्टोरियल कॉमन घेतला, 1/4 फॅक्टोरियल, तुम्ही सांगाल का रे 1/4 फॅक्टोरियल कसं कॉमन घेतलं सर? हा खालचा 4 फॅक्टोरियल वरती 1 कॉमन घेतला, 1/4 फॅक्टोरियल इथे आहे म्हणून. हा सेकंड टर्म तर 1 होणार आहे. 1/4 फॅक्टोरियल 1 जा 1/4 फॅक्टोरियल. पहिल्या टर्म मध्ये काय राहील रे जर 1/4 फॅक्टोरियल कॉमन घेतला तर? 3 आणि upon 30. 1/10. 3/30 म्हणजेच 1/10. येस 1/10. आता 1/10 प्लस 1 किती होतं कोणी सांगू शकेल का रे? 1/10 प्लस 1 एलसीएम 11/10. केलं तर हा 11/10. 11/10. सो सर कसं आलं म्हणजे आता n/8 फॅक्टोरियल इज इक्वल टू 11/10 इंटू 4 फॅक्टोरियल बाहेर. असं लिहा वाटलंच तर सोपं वाटण्यासाठी 1/4 फॅक्टोरियल इंटू 11/10. चला ठीक आहे सर. आता पुढे काय करायचं? आता तुम्ही 8 फॅक्टोरियल स्प्लिट करायचं. सर कसं? 8 फॅक्टोरियल बनवा. 8 × 7 × 6 × 5 × 4 फॅक्टोरियल पर्यंत आणा. का सर? तर हा इकडे येणार आहे 1/4 फॅक्टोरियल इंटू 11/10. सर म्हणजे कसं आता? मग आता सर 4 फॅक्टोरियल काय होईल? कट. असं कसं कट होईल सर? इथे प्रोडक्ट आहे रे, आणि हा खाली आलाय तो हा वरती जाणार, क्रॉस मल्टिप्लाय होणार. आणि जर तो क्रॉस मल्टिप्लाय झाला तर 4 फॅक्टोरियल कट होऊन जाईल. नाही कळलं? कळलं सर. कळलं. हा, हे कळलं पाहिजे तुम्हा लोकांना. मग n अपॉन यांचा रिझल्ट 8 7 जा 56 × 30 मगाशी आपण केलं होता 1680 इज इक्वल टू 11/10. ओके, आता हा 1680 वरती क्रॉस मल्टिप्लाय करा. सो n इक्वल टू काय? 1680 इंटू 11/10. एक शून्य कट केला. 168 × 11 वुड बी 1848. 168 × 11 करून बघा. 8610861. सो हा 8, हा 14, हा 8 आणि 1. नाही कळलं? कळलं सर. कळलं sir. असंही तुम्ही करू शकता, नो प्रॉब्लेम. सो हे फर्स्ट ऑप्शन होतं. LHS आणि RHS चे फॅक्टोरियल डिनॉमिनेटर्स मॅच केले. कॉपी करताय तोपर्यंत कोणाला काही डाऊट असेल तर प्लीज विचारा. सो माय डिअर स्टुडंट्स, नक्की डाऊट नाहीये, कोणी काही विचारत नाही याचा अर्थ डाऊट नाहीये असं मी कन्सिडर करणार, हो ना? सर नाहीये डाऊट काही.
गुड. तो फर्स्ट पॅटर्न. सेकंड लिहायचा, लिहा, नाही लिहायचा नका लिहू, तो एक अल्टरनेटिव्ह आहे. इफ यू पीपल वॉन्ट इट यू कॅन राईट इट, नो प्रॉब्लेम. फर्स्ट वन मध्ये सगळ्यात मोठा डिनोट सगळे फॅक्टोरियल होते बघा, सगळे. त्याचा सगळ्यात मोठा 8 फॅक्टर होता. सो इथे 8 फॅक्टर बनवण्यासाठी 8 आणि 7 कमी आहेत. 8, 7 मग 6. ओके, फॅक्टोरियल. सो 8 आणि 7 खाली मल्टिप्लाय केले, वर पण करायला लागणार. नुसतं देऊन चालत नाही, लक्षात घ्या. किंवा नुसतं घेऊन चालत नाही, द्यायला पण लागतं. या जगामधला रूल आहे हा. ओके. इफ यू टेक यू हॅव टू गिव्ह, इफ यू ऍड यू हॅव टू सबट्रॅक्ट, इफ यू हॅव टू डिवाइड यू हॅव टू मल्टिप्लाय. पहिलं झालंय ना कॉपी करून? येस सर. येस सर. ओके, चला नेक्स्ट प्रॉब्लेम कडे जाऊया आपण. सेकंड, तुम्हाला कॉपी करायची इच्छा असेल तर पटकन कॉपी करून घ्या. ओके, मग आपण नेक्स्ट कडे जाऊया आणि मला या नेक्स्ट मध्ये तुम्ही लोक नक्की मदत कराल असं वाटतं. अल्टरनेटिव्ह मेथड ही जनरलाइज्ड आहे, दिली होती तुम्हाला. लिहायची आहे का नाही लिहायची? सर 1 मिनिट. ठीक आहे, घेऊन जा. सिक्स फॅक्टोरियल 6 into 5 into 4, 1/4 फॅक्टोरियल कॉमन, 1/10 plus 1, 11/10. मग 8 फॅक्टोरियल 8, 7, 6, 5, 4 फॅक्टोरियल 4 फॅक्टोरियल 4 फॅक्टोरियल कट कसं काय होऊ शकतो सर? अरे असं असेल A upon B = C upon B, तर बी कट होऊ शकतो. हा थोडक्यात क्रॉस मल्टिप्लाय होणार तिकडे जाऊन. सो हा 4 फॅक्टोरियल क्रॉस मल्टिप्लाय. सर सगळं होणार ना क्रॉस मल्टिप्लाय? सगळं करा ना, नो प्रॉब्लेम, सगळं करून टाका आणि मग 4 फॅक्टोरियल कट करा. शेवटी प्रोडक्ट असेल तर होतं, असं असेल तर नाही होत बरं का. असं असेल तर बी आणि बी कट होत नाही. मॅथ्सचे नियम लक्षात ठेवा काही. A प्लस बी अपॉन बी मध्ये बी कट करू नका. थोडक्यात तुमचं म्हणणं काय माहितीये का? 2 + 3 upon 3 is 2. 3 त्रिकट उत्तर 2. हा निव्वळ बावळटपणा होणार. हा मध्ये प्लस आहे किंवा मायनस आहे आणि तुम्ही कॅन्सल करताय. आणि या गोष्टी करतात मुलं म्हणून सांगतोय. दुसरा एक बावळटपणा जी मुलं जनरली करतात तो हा. ओके, A upon B + C असेल तर याला काही लोक A/B + A/C लिहितात. हा दुसरा बावळटपणा. डिनॉमिनेटरला असं स्प्लिट करता येत नाही. एलसीएम B into C येणार, B + C नाही येणार. न्यूमरेटरला करता येतं असं स्प्लिट. डिनॉमिनेटरला असं असेल तर स्प्लिट करता येत नाही. पण हे मी मुलांचं केलेलं बघितलंय म्हणून तुम्हाला वॉर्निंग देतोय. सांगायला घाई होत असेल, कुठली स्टेप डोक्यावरनं गेली असेल, बिंदास विचारा की सर हे नाही कळलं, सांगा परत. सांगणार पण विचारलं तर ना, मला कसं कळेल तुम्हाला कळलं नाही कळलं. ओके, एनिवेज हा चॅप्टर अतिशय लॉजिकल आहे, पण अजून लॉजिक सुरू नाही झालंय. आता कम्प्युटेशन चालू आहेत, फक्त कॅल्क्युलेशन सोपे सोपे. ओके, पण हे या चॅप्टरचा एक बेस आहे. हा चांगला क्रिएट झाला की मग या गोष्टींमध्ये वेळ नाही गेला पाहिजे तुमचा कॅल्क्युलेशन मध्ये. मग तुमचं डोकं लॉजिक मध्ये लागलं. व्हेरी लॉजिकल चॅप्टर सीईटी मध्ये इन्क्लुडेड आहे. चला पुढे जाऊया. आता हा प्रश्न कसा करायचा मला सांगा. तुम्ही लोक सांगा, मी एक एक स्टेप करणार. बोलो. हे गिवन आहे, फाइंड एन. हा काय करू बोला. n upon 6 factorial is equal to 4 upon 8 into 7 into 6 factorial. n upon 6 factorial equal to 4 upon 8 into 7 into 6 factorial plus 3 upon 6 factorial. Factorial. आता जर तुम्ही मल्टिप्लाय केलं 6 फॅक्टोरियल थ्रू आउट, म्हणजेच तो कॅन्सर होणार.
थ्रूआउट सर तुम्ही मल्टिप्लाय केलं तर तुम्ही डिवाइड नाही करत, तसं नाहीये ते. जर इज इक्वल टूच्या लेफ्ट साईडला मल्टिप्लाय केलं तर राईटला पण करायला लागतं, तो ऍडजस्ट होऊन जातो. थोडक्यात हे कॅन्सल होण्यासारखंच आहे. एक मल्टिप्लाय इज इक्वल टूच्या दोन्ही साईडला असेल तर दोन्हीकडे मल्टिप्लाय किंवा दोन्हीकडे डिवाइड करायचं. एकाच साईडला असेल तर डिवाइड मल्टिप्लाय दोन्ही, जे मगाशी आपण केलं होतं. तो मल्टिप्लाय बाय 6 फॅक्टोरियल थ्रू आउट. 6 फॅक्टोरियल पहिल्याला दिला, RHS मध्ये दोघांना दिला. सो 6 फॅक्टोरियल जाणार आहे. सर काय राहणार आहे, कोणी सांगेल काय राहील? 6 फॅक्टोरियल कट झाला म्हणजे थोडक्यात काय राहील रे? बोला 4 की. upon 8 into 7. प्लस 3 upon 1. 3 लिही फक्त. दॅट इज 4 2 जा 8 झाला, तो हे 1/14 प्लस 3. सो व्हॉट इज द रिझल्ट गाइज? n इक्वल टू, बोलो एलसीएम काढता येतो का नाही? 43/14. दॅट्स द रिझल्ट. 43/14 कसं आलं सर? अरे 1/14 प्लस 3 होता रे, तर 3 च्या खाली 14 दिसत नव्हता. सो म्हणून वर खाली 14 ने मल्टिप्लाय केलं असं इमॅजिन करायचं, ऍक्च्युली करायची गरज नसते. 14 एलसीएम वरती 1 प्लस 42 कॉमन डिनोमिनेटर 14. चलो ठीक है, आगे बढ़ेंगे. हे झालं असेल तर मल्टीप्लाय बाय 6 फॅक्टोरियल थ्रू आउट. कोणाला काय सांगू परत त्याच्यातनं? येस सर. बोल, कुठला स्टेप, कुठली सर ते पहिल्यापासून? मल्टिप्लाय 6 फॅक्टोरियल पासून. अरे जर तुझ्याकडे a बाय बी आहे इक्वल टू सी बाय बी आहे, तर तू एक तर ऑप्शन करू शकतो की हा बी इकडे क्रॉस मल्टिप्लाय कर, किंवा मल्टिप्लाय बाय बी थ्रू आउट केलं तर बी कट होऊन जातो दोन्ही साईडचा. कळालं का? येस सर. तेच केलं मी इथं. सगळ्यांच्या डिनोमिनेटर मध्ये 6 फॅक्टोरियल दिसते का तुला? हो सर. सो मल्टिप्लाय बाय 6 फॅक्टोरियल थ्रू आउट करणं म्हणजे काय? प्रत्येक टर्मला, म्हणजे तू हे बघ ए इक्वल टू बी असं असेल तर तू याला मल्टिप्लाय बाय 2 थ्रू आउट म्हणलं तर याचा अर्थ 2a इक्वल टू बी, हे व्हॅलिडच राहतं ना रे. हो सर. बस तोच विषय. मग मल्टिप्लाय 6 फॅक्टोरियल थ्रू आउट म्हणजे काय? इज इक्वल टू च्या लेफ्टला आणि इज इक्वल टू च्या राईटला, म्हणजे LHS ला जे काय ऑपरेशन करतोय ते तुला RHS ला पण करायला लागतं. कळलं? हो सर. LHS ला तू 6 फॅक्टोरियल सगळ्यांच्या डिनोमिनेटर मध्ये 6 फॅक्टोरियल दिसतोय म्हणून तो आपण केला. जर तुला हे नसेल कळलं तर तू सरळ असं पण करू शकतोस राजा. n/6 फॅक्टोरियल इज इक्वल टू 1/6 फॅक्टोरियल कॉमन काढू शकतो RHS मध्ये. 1/6 फॅक्टोरियल कॉमन काढला पाहिजे इकडनं आणि इकडनं. तो राहिलं 4/8 into 7 प्लस 3. आता तू हा 6 फॅक्टोरियल इथे डिवाइड झालाय, इथे गेल्यावर मल्टिप्लाय होणार आणि मल्टिप्लाय झाला तो हा आणि हा कटच होणार. कळतं नाही? हो सर. सर आन्सर 42/14 पाहिजे ना? 42. 42 कसं रे? 40 हा 14 3 चा 42 येतं आणि प्लस 1 नाही का? हा. झेपलं का? हे येस बघ सर. दाखवतो परत एकदा, नसेल कळालं काही हरकत नाही. हे बघा इथे असं आहे. सो तुला ह्याच्या खाली 14 आणायचं असेल तर इथे 14 दिला आणि इथे 14 दिला. सो आता हा झाला 1/14 प्लस 42/14. आता 14 एलसीएम कॉमन घेतला तर वरती 1 प्लस 42 होणार. बरोबर आहे का रे? कळालं का रे? येस सर. ठीक. काय माईक ऑफ करा रे, माईक ऑफ करा. गप्पा तिकडे तुमच्या फॅमिलीशी गप्पा मारताना माईक ऑफ करा. चला. 1/n फॅक्टोरियल इक्वल टू 1/4 फॅक्टोरियल मायनस 4/5 फॅक्टोरियल. चला आता तुम्ही मला सांगा काय करायचंय. 1/n फॅक्टोरियल इक्वल टू 1/4 फॅक्टोरियल मायनस 4/5 फॅक्टोरियल. मल्टिप्लाय 4 फॅक्टोरियल बोथ साइड. मल्टिप्लाय बाय 4 फॅक्टोरियल बोथ साइड्स. आधी याला सिम्प्लिफाय तर कर जरा नीट. कसं लिहायला? 1/n फॅक्टोरियल इक्वल टू 1/4 factorial minus 4/5 into 4 factorial. ओके. आता काय करू? मल्टिप्लाय 4 फॅक्टोरियल थ्रू आउट असं म्हणतोय. बरं, म्हणजे वर इथे 4 फॅक्टोरियल अपॉन n फॅक्टोरियल इक्वल टू पहिल्याला 4 फॅक्टोरियल मल्टिप्लाय केला तर 1 राहणार,
दुसऱ्याला 4 फॅक्टोरियल मल्टिप्लाय केला तर 4/5 नीट बघा जरा. असं कसं सर? अरे ह्याला 4 फॅक्टोरियल मल्टिप्लाय केला रे, कॅन्सल होईल. ओके, आणि याला 4 फॅक्टोरियल मल्टिप्लाय केला तर कॅन्सल होईल, आणि कॅन्सल झाल्यावर 4/5 राहणार. कळलं का? हो हो सर. सर. सो किती आलं हे म्हणजे 4 फॅक्टोरियल अपॉन n फॅक्टोरियल इक्वल टू, बोला RHS एलसीएम काढून काय येईल? 1 - 4/5 पटकन. 1/5. 1/5. So n factorial will be equal to 5 into 4 factorial. Guys, what is 5 into 4 factorial written as? 5 factorial. So n ची किंमत किती? 120. नाही बाळा, 5. n factorial is 5 factorial म्हणजे n 5 झाला ना. कळलं का? येस सर. नाही सर. अगं n फॅक्टोरियल इज इक्वल टू 5 फॅक्टोरियल. आता तुझं फॅक्टोरियल इग्नोर कर ना. ओके. n ची किंमत, जर तुझी n ची किंमत 5 फॅक्टोरियल असती बाळा, तर तू म्हणलं असतं n इक्वल टू 120. झेपलं का? हा. आता इथे n फॅक्टोरियलची किंमत 5 फॅक्टोरियल आहे. n ची व्हॅल्यू 5 असणार की नाही? फॅक्टोरियल थोडक्यात कट झाल्यासारखं इमॅजिन हा. कर. नको सर हा. येस. सर आपण 4 फॅक्टोरियलला 5 फॅक्टोरियल मध्ये कन्वर्ट करू शकतो ना फर्स्ट फ्रॅक्शन मध्ये. आणि काय करायचं मग त्याचं? सर ते इझी पडेल ना. तेच न्यूमरेटरला केलं ना रे, तेच केलं ना क्रॉस मल्टिप्लाय करून. मी 5 मल्टिप्लाय केला तर आपण पलीकडे 4 म्हणजे फॅक्टोरियल मध्ये कन्वर्ट केलं पहिल्या फ्रॅक्शनला. सॉरी, आवाज सेकंड फ्रॅक्शनला 4 फॅक्टोरियल मध्ये. कुठे ओरिजिनलीच म्हणतो का? सम मध्ये म्हणतोय का? येस सर. हा, कर ना, तसं कर. ती मेथड 2 आहे. जे तुम्ही सांगितलं ते मी केलं रे बाळांनो. हे बघा, जर असं सांगितलं तुम्ही, याला 5 नी मल्टिप्लाय कर खाली पहिल्या फ्रॅक्शन, तर वरती पण 5 नी मल्टिप्लाय होणार. याला मायनस हा 4/5 फॅक्टोरियल, म्हणजे हा झाला 1/n फॅक्टोरियल इज इक्वल टू, इथे खाली आला 5/5 फॅक्टोरियल मायनस 4/5 फॅक्टोरियल. आता 5 फॅक्टोरियल एलसीएम आला, 5 - 4 is 1. So 1/n factorial equal to 1/5 factorial. So n factorial equal to 5 factorial, therefore n equal to 5. असं करा, काही प्रॉब्लेम नाही. सो दोन्हीकडे 5 फॅक्टोरियल एलसीएम करून टाकला. सो इथे 5 फॅक्टोरियल आणि वरती 5 - 4 विच इज 1. 1/n फॅक्टोरियल इक्वल टू 1/5 फॅक्टोरियल. दोघांचे रेसिप्रोकल घेतले. सो n फॅक्टोरियल इक्वल टू 5 फॅक्टोरियल. आता ती एक गोष्ट म्हणाली, ती चूक करू नका. काय सर? अरे n फॅक्टोरियल इज 5 फॅक्टोरियल. ती म्हणाली n किती? 120 म्हणाली. चुकली तिकडे. जर मी n इक्वल टू 5 फॅक्टोरियल म्हणलं असतं तर 5 फॅक्टोरियलची व्हॅल्यू 120 आणि ती n ला असाइन होणार. पण इथे n फॅक्टोरियल इज 5 फॅक्टोरियल. सो कॉमन सेन्स आहे, ओके, की n शुड बी इक्वल टू 5, नॉट 5 फॅक्टोरियल. कळलं का बाळा? कळलं? कळलं का? येस सर. ठीक आहे. सो या सर फॉर्म एक मध्ये आता मिनिट ते कॉपी करतो. हा, कॉपी करायचं करा. n फाइंड करा रे.
1 by 7 factorial plus 1 by 8 factorial is n by 9 factorial. Second, 1 by 7 factorial plus 1 by 6 factorial is n by 8 factorial. या दोघांमध्ये n ची किंमत जी आहे ती तुम्ही कम्प्युट करा. मोर ऑन इट इन द नेक्स्ट सेशन गाईज. ओके, सो डोंट मिस द नेक्स्ट लेक्चर. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. आणि थोडी समची लेवल जी आहे ती या केसमध्ये वाढेल. ओके, चला. I'll wind up here for today, guys. Have a good day and take care of yourself. See you tomorrow. करू का वाइंड अप? का काही अजून लिहायचंय, करायचंय? क्वेश्चन्स लिहून घ्या. Any questions, guys? Anybody? No, sir. कोई सवाल, कोई शक? No, नाही. sir. गुड वन. चला, छान अभ्यास करताय तुम्ही लोक. पण ही कन्सिस्टन्सी थ्रू आउट 2 वर्ष राहिली पाहिजे. काही जण जोश में करते सुरू, अच्छा, आणि त्याच्यानंतर मग ढेपाळून जातात. डोंट डू दॅट. हे करू नका. ओके, स्वतःला बूस्ट करत राहा टू स्टडी ऑलवेज. ओके, काही जण मी म्हणलं ना, सुरुवातीला एकदम जोश मध्ये असतात, नवीन बुक्स हा नंतर त्याला जीवावरती येतं. असं होतं बऱ्याच जणांना. ओके, कोऱ्याच्या कोऱ्या बुक राहतात, वर्ष संपतं तरी सुद्धा. असं करू नका. ओके, प्रॅक्टिस मोर अँड मोर. आणि मॅथ्स रिक्वायर्स प्रॅक्टिस. जेवढी प्रॅक्टिस कराल तेवढी स्पीड तेवढा अचीव्ह होईल, तेवढी ऍक्युरेसी अचीव्ह होणार. आणि मॅथ्स हा टॉप स्कोरर सब्जेक्ट आहे असतो आणि राहणार. आणि सीईटी जर देणार असाल तर सीईटी साठी तुम्हाला मॅथ्स 200 पैकी 100 मार्क मॅथ्स आहेत आणि फिजिक्स आणि केमिस्ट्री हे 100 मार्काचे. मॅथ्स 50% स्कोर मॅथ्सवर आहे, फिजिक्स आणि केमिस्ट्रीवर उरलेला 50%. सो मॅथ्सला खूप महत्व द्या आणि बाकी आपण करूच या. चलो, I'll wind up here guys for today. Bye. Good morning, students. Good morning, sir. Good morning, sir. Yes. So सगळ्यांना clearly video audio clear आहे का? Yes. No, sir. Yes, sir. So मला सांगा last lecture मध्ये what we have covered. Applications of dimensions चालू केलेले. Right? Yes, sir. किती applications झाले आहेत? To check the correctness of equation झालंय का? First वाला. सांगा मला, the last lecture मध्ये what we have covered. Yes. एखादा एक्झाम्पल वगैरे सांगू शकता का काय घेतले लास्ट लेक्चर मध्ये?
सांगा चला. सर आधी SI युनिट्स मधनं स्टार्ट केलेलं, मग ओके. मग लाईक फंडामेंटल या 7 क्वांटिटीज बघितले राईट, 7 फंडामेंटल क्वांटिटीज. येस आफ्टर दॅट आपण रूल्स Supplementary. बघितले, सप्लिमेंटरी कन्व्हेन्शन बघितले का येस रायटिंग SI युनिट. ओके. डायमेन्शन स्टार्ट केलंय का मग? हो, आणि त्या तिथेच आहे, तेवढंच Dimensional झालं. physical quantities. वी हॅव स्टार्टेड डायमेन्शन्स. आपण Yes. टेबल बनवलं का डायमेन्शन्स? हो सर. Yes, किती sir. त्यात 7 केलेत का 14 केलेत? 7. 7 केलेत. फाईन. म्हणजे आपण अजून डायमेन्शन्स चे ऍप्लिकेशन स्टार्ट नाही केले. सो टुडे वी विल स्टार्ट विथ द ऍप्लिकेशन. बट बिफोर दॅट 14 क्वांटिटीजचे डायमेन्शन्स आपल्याला इथे लिस्ट डाऊन करायचे. आतापर्यंत जे झालेत ना ते इथे क्विकली मी लिहून घेतो. बघा, एरिया L2 बरोबर का? Yes, sir. व्हॉल्यूम काय आहे व्हॉल्यूमचा आन्सर? व्हॉल्यूमचा डायमेन्शन L3. स्पीड L1T minus -1. 1. L1T -1. वेलोसिटी L1T -1. सेम L1T -1. डेन्सिटी L minus -3M1. 3m1. मास अपॉन व्हॉल्यूम, व्हॉल्यूमचा L3 वरती गेला तर L -3m1. करेक्ट. एक्सेलरेशन L1t -2. L1T -2 बिकॉज इट इज वेलोसिटी अपॉन टाइम. वेलोसिटी अपॉन टाइम केलं तर -2 होणार. आणि सगळ्यात महत्वाचा तुम्हाला मी सांगितलेलं, जो तुम्हाला लर्न करायचा आहे, दॅट इज फोर्स. L1 M1 M1t -2. दीज आर 7 क्वांटिटीज जे आतापर्यंत आपण बघितले आहेत. अजून 7 क्वांटिटीज आपण ऍड करणार आहे याच्यामध्ये. ठीक आहे. मोर 7 क्वांटिटीज वी आर गोइंग टू ऍड. वर्क, एनर्जी, टॉर्क, पॉवर, प्रेशर, लिनियर मोमेंटम आणि इम्पल्स. मला सांगा या 7 क्वांटिटीज मधले तुम्ही किती क्वांटिटीज ऐकले आहेत? मी बरोबर सांगतोय का सांगा काय मला? वर्क, एनर्जी, पॉवर, प्रेशर. Yes. बस, दॅट्स इट. बरोबर. Yes, sir. सर इम्पल्स पण फक्त थोडं इंट्रोडक्शन Okay. झालेलं त्याचं. ओके फाईन. आपण क्लासमध्ये केलंय का बाहेर? तुम्ही झालंय 10th 10th मध्ये झालं. ओके गुड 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 गुड. सो या 7 क्वांटिटीज मध्ये तुम्हाला ह्या 4 क्वांटिटीज यू हॅव हर्ड टिल 10th स्टँडर्ड. डू यू नो देअर फॉर्म्युले? टेल मी व्हॉट इज द फॉर्म्युला ऑफ वर्क? येस, वर्क इज इक्वल टू फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. असं ऐकलंय का? Yes, sir. वर्क इज इक्वल टू Yes. फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. एनर्जीचा फॉर्म्युला काय आहे? एनर्जी आर ऑफ डिफरंट टाइप्स. कायनेटिक एनर्जी, पोटेन्शियल एनर्जी, हीट एनर्जी, लाईट एनर्जी, साऊंड एनर्जी. प्रत्येक एनर्जीचे फॉर्म्युले वेगळे आहेत. सो कोणता लिहायचा इथे? बिलकुल कोणताच लिहायचा नाहीये. आपल्याला फायनल आन्सर डायमेन्शनचा काढायचा आहे. सो जूल, वर्कचं युनिट जूल असतं. तसंच इव्हन एनर्जीचं युनिट पण जूल असतं. सो एनर्जी आणि वर्क दोघांचेही डायमेन्शन सेम येणार आहेत. सो एनर्जीला कुठला फॉर्म्युला लक्षात ठेवू नका. जर कोणी तुम्हाला एनर्जीचं डायमेन्शन विचारलं ना तर समजून घ्यायचं अरे एनर्जीचं वर्क आहे आणि वर्क एनर्जी हॅव गॉट सेम डायमेन्शन. सांगा बरं डायमेन्शन काय येईल? फोर्सचं डायमेन्शन सगळ्यांना माहिती आहे. L1 M1 T -2 हे फोर्सचं डायमेन्शन आहे. इंटू डिस्प्लेसमेंट इंटू लेंथ. डिस्प्लेसमेंट लेंथ असते ना, याला लेंथनी मल्टिप्लाय केलं तर काय फरक पडेल? लेंथनी मल्टिप्लाय केलं तर L1 चा काय होऊन जाईल? L2. L2. सो वर्कचं डायमेन्शन आहे L2 M1 T -2 आणि तेच डायमेन्शन एनर्जीचं पण आहे L2 M1 T -2. सेम ॲज दॅट ऑफ वर्क. सेम ॲज वर्क. डायमेन्शन ऑफ एनर्जी इज सेम ॲज दॅट ऑफ वर्क. ओके. सो फॉर्म्युला कुठला लर्न करायची गरज नाही. हा, देर आर फॉर्म्युले का एनर्जीचा, कायनेटिक एनर्जी ½ mv², पोटेन्शियल एनर्जीचा वेगळा, अजून एनर्जीचा वेगळा. प्रत्येक एनर्जीचा वेगवेगळा फॉर्म्युला असतो. पण आता सध्या आपण डायमेन्शन काढण्याची इच्छा आहे आपली. डायमेन्शन वर्क एनर्जीचे सेम. टेल मी व्हॉट इज द डायमेन्शन ऑफ पॉवर? व्हॉट इज द फॉर्म्युला ऑफ पॉवर? पॉवर इज डिफाइंड ॲज Work done upon time. very good, work per unit time, work upon time. And what is the formula of pressure? Force into acceleration. नाही.
प्रेशर इज फोर्स अपॉन एरिया, पॉवर इज वर्क अपॉन टाइम. सांगा वर्कचं डायमेन्शन काय असतं? वर्कचं डायमेन्शन आत्ताच काढलंय, बरोबर ना? वर्कचं डायमेन्शन वरतून कॉपी पेस्ट केलं, अपॉन टाइम केलं तर काय येईल? अपॉन टाइम केलं तर हा टाइम T1 वरती गेला तो T-1 होणार. -2 आणि -1 चा आन्सर काय येणार? -3. येस. सो -3 बनणार फायनली वरती. न्यूमरेटर मध्ये यू विल गेट T-3. दीज आर द डायमेन्शन ऑफ पॉवर. आणि प्रेशरचं डायमेन्शन काय येणार? फोर्स अपॉन एरिया, त्याचं युनिट फॉर्म्युला आहे फोर्स अपॉन एरिया. सो फोर्सचं डायमेन्शन आपण लर्न केलंय. सांगा बरं फोर्सचं डायमेन्शन काय लर्न केलंय? L1 M1 T minus L1 M1 T-2. L1 M1 T-2 डिवायडेड बाय एरियाचं डायमेन्शन काय असतं? L2. सो हा L2 वर गेला तर वरच्या L1 आणि खालच्या L2 चं काय होईल? येस, L-3. L-3. नाही L3. हा वरती गेला तर L-2 होणार पहिली गोष्ट तर, बरोबर का? -2 झाला. -2 आणि +1 चं काय होणार? Minus. -1. -1 होणार ना. -2 + 1 इज -1. Minus, sir. So the final answer will be L-1 M1 T-2. So dimension of work, energy, power, pressure. कुठलेच डायमेन्शन लर्न करायचे नसतात. यू मस्ट लर्न द फॉर्म्युले. फ्रॉम फॉर्म्युले यू कॅन मेक द डायमेन्शन. हळूहळू युज करून करून तुम्हाला हे ऑब्वियस वाटायला लागेल की असं डायमेन्शन असतं. आता नवीन आहे ना, सो कन्फ्युजन होऊ शकतं. डोंट वरी ॲट ऑल. आपण खूप वेळ वापरणार आहे हे. वापरून वापरून वी विल गेट युज टू इट. वर्क, एनर्जी, पॉवर, प्रेशरचे डायमेन्शन कळालेत का सगळ्यांना? Yes, sir. Yes, sir. Yes, sir. These three quantities are completely new quantities, ज्याबद्दल आपण जास्त करून ऐकलेलं नाही. आपल्याला ह्या तिन्ही क्वांटिटीज इन डिटेल शिकायच्या आहेत. या लेसन मध्ये नाही. या लेसनचा एम ह्या क्वांटिटी शिकणं नाहीच आहे. या लेसनचा एम एवढाच आहे की यांचे डायमेन्शन लिहिता आले पाहिजे. त्यामुळे आता सध्या मी हिचे फक्त तुम्हाला फॉर्म्युले सांगतो. फॉर्म्युल्यावरून तुम्ही डायमेन्शन स्वतः बनवा. मिनिंग आपण 4th लेसन मध्ये बघूया. वेन वी विल गो इन द 4th लेसन, डिटेल मध्ये या तिघांचे मिनिंग आहेत. सो आता तुम्ही ह्याच्या मागे लागू नका की सर टॉर्क म्हणजे काय, लिनियर मोमेंटम म्हणजे काय, इम्पल्स म्हणजे काय. गरजच नाहीये. नाही तर काय होईल, आपण ह्याच्या मिनिंग समजण्यामध्ये जर काही गेलो ना तर आपण तिथे निघून जाऊ आणि हे साईडला राहून जाऊ. सो आता सध्या मी अवॉइड करतोय ते. असं नाही की ते तुम्हाला कधीच कळणार नाही. हे डिटेलमध्ये 4th लेसन मध्ये कळणार आहे. टॉर्कचा फॉर्म्युला आहे फोर्स इंटू डिस्टन्स. लिनियर मोमेंटमचा फॉर्म्युला आहे मास इंटू वेलॉसिटी. आणि इम्पल्सचा फॉर्म्युला आहे फोर्स इंटू टाइम. आता मी तुम्हाला थोडासा काम देतो. हे जे काही लिहिले मी ब्लू कलर मध्ये फॉर्म्युला, त्याचे डायमेन्शन बनवून दाखवा. बघूयात. आय विल गिव्ह यू 2 minutes. ट्राय टू राईट देअर डायमेन्शन्स. Sir, झालं.
व्हेरी गुड आर्या, करेक्ट आन्सर सर. झाले का रे बाकी? आय विल राईट डाऊन द डायमेन्शन्स. बघा असेच आन्सर्स तुमचे आले आहेत का? सांगेल का कोणी टॉर्कचं डायमेन्शन काय आलंय तुम्हाला? येस, Yes, sir. बोला. L2 M1 T minus 2. व्हेरी गुड. सो आपण काय कन्क्लूड करू शकतो? वर्क एनर्जी अँड टॉर्क यांचे डायमेन्शन एक्झॅक्टली सेम आहेत. बघा ग्रुपमध्येच आहेत तिघं पण. वर्क एनर्जी अँड टॉर्क. डज इट मीन दे आर सेम क्वांटिटीज? नो, ऑल आर डिफरंट. वर्क वेगळं असतं, एनर्जी वेगळं असतं, टॉर्क वेगळं असतं, बट डायमेन्शन सेम असू शकतात. जसं मागे आपण बघितलं स्पीड आणि वेलॉसिटीचे डायमेन्शन सेम होते, बट दोन्ही वेगळ्या क्वांटिटीज आहेत. तसंच या क्वांटिटीज वेगळ्या आहेत, बट डायमेन्शन सेम आहे. लिनियर मोमेंटमचं काय आलं डायमेन्शन? मास इंटू वेलॉसिटी. सांगा. लिनियर मोमेंटम L1 M1 T minus 1. L1 M1 T minus 1. करेक्ट. मासचं M1 आणि वेलॉसिटीचं L1 T minus 1. सो L1 M1 T minus 1 बरोबर. आणि इम्पल्सचं काय आलंय? L1 M1 T minus Minus 2. T minus 2 का T minus 1? 1 T minus करेक्ट. व्हॉट यू विल फाइंड इज या दोघांचं पण डायमेन्शन सेम आहे. लिनियर मोमेंटम आणि इम्पल्स आपण एक ग्रुप आहे, दोघांचे डायमेन्शन सेम आहेत. L1 M1 T minus 1 आर द डायमेन्शन्स ऑफ लिनियर मोमेंटम अँड इम्पल्स. ठीक आहे. कसे आले तर फॉर्म्युलावरनं. फोर्सचा फॉर्म्युला L1 M1 T minus 2. फोर्सचा लर्न केलाय आपण इंटू टाइम. टाइम T1 आहे. व्हॉट इज -2 + 1? -2 + 1 इज -1. इज इट क्लियर? Yes, sir. These are 14 quantities जिनके dimensions you must know. We are going to start with the uses or applications of these dimensions. या dimension ला use करायचं आपली. Okay. या dimensions ला use करायचे. Application ह्याला apply करायचं. म्हणजे uses किंवा application म्हणूया. Application of dimensions. Application of dimensions. Application number 1 बघा काय? To check correctness of equation. ह्याचा मिनिंग काय होतो? या ऍप्लिकेशनचा मिनिंग काय होतो की डायमेन्शन्स वापरून एखादं इक्वेशन करेक्ट आहे का रॉंग आहे आपण सांगू शकतो. मे बी ते इक्वेशन तुम्हाला झालं पण नसेल. मे बी 12th स्टँडर्डचं इक्वेशन तुम्हाला मी आता जरी समोर दिलं ना, यू कॅन टेल मी की सर हे इक्वेशन करेक्ट आहे का रॉंग आहे. म्हणजे आपण चेक करू शकतो की एखादं इक्वेशन करेक्ट आहे का रॉंग आहे. कसं करायचं चेक? खूप सिंपल प्रोसेस, एकदम सिंपल प्रोसेस. पण मी तुम्हाला स्टार्टिंगला एखादं नोन इक्वेशन घेऊन दाखवतो, म्हणजे तुम्हाला समजेल ना, रे हा हे माहिती इक्वेशन, त्याला कसं सॉल्व्ह करून आपण करेक्ट आहे प्रूव्ह केलं. बघा मी इक्वेशन घेतो, होपफुली सगळ्यांना माहित आहे. माहिती आहे का तुम्हाला हे इक्वेशन? बरोबर. Yes, sir. सगळ्यांना माहिती आहे हे इक्वेशन कायनेमॅटिकल इक्वेशन आहे. डिस्प्लेसमेंट आहे, यू म्हणजे इनिशियल वेलॉसिटी आहे, टी म्हणजे टाइम आहे, ए ऍक्सेलरेशन आणि टी म्हणजे टाइम. आणि हे इक्वेशन करेक्ट आहे हे पण माहिती आपल्याला. पण थोड्या वेळासाठी लेट अस अज्युम दॅट वी डोंट नो की हे करेक्ट आहे या रॉंग. वी डोंट नो. थोड्या वेळासाठी आपण अज्युम करू, आपल्याला माहित नाही. मग कसं फाइंड करायचं की इक्वेशन करेक्ट आहे का नाही? तर सगळ्यात पहिली स्टेप आहे की यू हॅव टू रेकॉग्नाइज की याच्यामध्ये किती टर्म्स आहेत. टर्म्स काय रेकॉग्नाइज करायचंय? टर्म्स. टर्म्स म्हणजे त्या गोष्टी ज्या इक्वल टू साइन, प्लस साइन किंवा मायनस साइन नि सेपरेट आउट झाल्या आहेत. इक्वल टू साइन, प्लस साइन किंवा मायनस साइन नि सेपरेट झाल्या आहेत. जसं की हा एक टर्म झाला, हा एक टर्म झाला. मध्ये मल्टिप्लिकेशन चालेल, मल्टिप्लिकेशन, ऍडिशन, सबट्रॅक्शन आणि इक्वल टू साइन नि सेपरेट झालेला टर्म म्हणतो. आणि हा अख्खा एक टर्म झाला. आर यू गेटिंग इट? टर्म म्हणजे काय? Yes, sir. Yes, sir. 3 टर्म्स आहेत. कधी कधी इक्वेशन मध्ये 2च टर्म असतील, कधी कधी 4 असतील. आता 3 आहेत. तर या 3 टर्म्स चे डायमेन्शन्स आपण इथे काढतो. पहिल्या टर्मचं डायमेन्शन, दुसऱ्या टर्मचं डायमेन्शन आणि तिसऱ्या टर्मचं डायमेन्शन. तिन्ही टर्मचं डायमेन्शन इंडिव्हिज्युअली सेपरेटली काढून घेतो. सेपरेटली. कारण की आपल्याला माहिती आहे एखादं इक्वेशन करेक्ट कधी असेल जर याचं डायमेन्शन प्लस याचं डायमेन्शन, याचं डायमेन्शन, याचं डायमेन्शन आणि याचं डायमेन्शन सेम असेल तरच इक्वेशन करेक्ट असतं. तुम्ही लक्षात ठेवा, 2 mangoes plus 5 mangoes will always give you 7 mangoes. Is it possible 2 mango आणि 5 apple?
काही आपल्याला 7 बनाना देईल का? नाही देणार. आपल्याला एखादं इक्वेशन तेव्हाच व्हॅलिड राहतं जर ही जी क्वांटिटी आहे ना तीच क्वांटिटी इथे पाहिजे आणि ऍड केल्यावरती तीच क्वांटिटी इथे मिळाली पाहिजे. म्हणजे तिन्ही क्वांटिटीज एकाच टाईपचे असले पाहिजे. यू कॅनॉट ऍड फोर्स प्लस मास ऍड नाही करतात. 5 किलोग्रॅम मध्ये 10 सेकंद ऍड करू शकतो का आपण? नाही. तुम्हाला 5 किलोग्रॅम मध्ये 5 किलोग्रॅम किंवा 2 किलोग्रॅमच ऍड करतात. सो ही क्वांटिटी डायमेन्शनली इक्वल असेल तर ते इक्वेशन बरोबर आहे, तर रॉंग आहे. सो लेट अस फाइंड तिघांचे डायमेन्शन सेम येत आहेत का? एस काय सांगा बरं मला. एस काय आहे? डिस्प्लेसमेंट. काय असेल त्याचं डायमेन्शन? L2. कसं काय L2? सर L1. एकदाच मोजावं लागेल ना. डिस्प्लेसमेंट इज लेंथ 1 ओनली. हा एरिया L. असेल तर L2 नाही. इट इज L1. UT where U is what? U is velocity. T is time. So velocity into time करायचंय. Velocityचं डायमेन्शन तुम्हाला माहिती आहे का? वेलॉसिटीचं डायमेन्शन बघा टेबल मध्ये काय आहे? L1 T L1 T minus 1. L1 T minus 1 करेक्ट. इंटू टाइम आहे पुढे. टाइमचं डायमेन्शन, टाइम स्वतःच फंडामेंटल आहे, त्याला काय T. डायमेन्शन असतं? तो स्वतःच फंडामेंटल आहे. T1 T-1 T1 मल्टिप्लाय केले तर लॉज ऑफ इंडायसिस प्रमाणे these two things get added. -1 + 1 is how much? 0. So what is left only? जो 0 आहे तो लिहिलाच नाही मी. सो पहिल्याचं पण L1 आलंय, सेकंडचं पण L1 आलंय. आतापर्यंत दोन्ही क्वांटिटी सेम डायमेन्शन किंवा सेम टाईपच्या आहेत. सो याची टाईप आणि याची टाईप आतापर्यंत सेम प्रूव्ह केली आपण. बघू तिसऱ्याची पण येते का. हाफ AT². एक लक्षात ठेवा, कॉन्स्टंट किंवा नंबर हाफ, 10, 15, 5, 7 काही पण कुठलाही नंबर तुम्हाला सापडला त्याला डायमेन्शन नसतात. नंबर कॅनॉट हॅव अ डायमेन्शन. इट इज अ कॉन्स्टंट. डायरेक्टली जम्प टू सेकंड. ऍक्सेलरेशन काय असतं? ऍक्सेलरेशनचं डायमेन्शन बघा टेबल L1 बघा. T minus 2. L1 T minus 2 करेक्ट. ऍक्सेलरेशनचं डायमेन्शन पुट केलं. इंटू T² आहे. T म्हणजे टाइम आहे. टाइमचा स्क्वेअर, हे टाइम स्वतः फंडामेंटल आहे, तर टाइमचा स्क्वेअर विल बी T2. T2. T-2 T2 चं मल्टिप्लिकेशन काय देईल? T 0 होऊन जाईल ना. 0. फक्त काय राहील? L1. L1. सो आपण हे प्रूव्ह केलं आहे ऍज ऑल टर्म्स in above equation have same dimension, therefore above equation is correct. हे वरचं इक्वेशन करेक्ट आहे. कसं काय प्रूव्ह केलं आपण? तिन्हीचे डायमेन्शन सेम आले, तिन्ही टर्मचे डायमेन्शन सेम आले. खूप सिंपल मेथड आहे. एखादं इक्वेशन दिलं असेल ना, करेक्ट आहे का रॉंग आहे कसं चेक करायचं? नंबर ऑफ टर्म्स ओळखायची किती आहेत? 3 आहेत का 4 आहेत का 2 आहेत? जेवढे टर्म्स तुम्हाला सापडतील त्या टर्म्सचे डायमेन्शन सेपरेटली काढायचे आणि जर सगळ्यांचे डायमेन्शन सेम असतील म्हणजे सगळ्या क्वांटिटीज एकाच प्रकारच्या असतील तर वी से इक्वेशन इज करेक्ट. एकच फक्त ह्याच्यामध्ये झोल आहे. काय बघा तो की इक्वेशन मध्ये आपल्याला माहिती आहे करेक्ट इक्वेशन बिकॉज आपल्याला हे नोन इक्वेशन. पण समजा ह्या इक्वेशन मध्ये मी S is equal to UT plus 10 AT² लिहिलं असतं तर मला सांगा हे इक्वेशन करेक्ट आहे का? आता कायनेमॅटिकल इक्वेशन करेक्ट आहे का? हे नो, इट इज नॉट एट ऑल करेक्ट. हाफ AT² असेल तर करेक्ट असतं. हे 10 AT² करेक्ट नाहीये. पण आपल्या मेथडने सॉल्व्ह करताना इथे हाफच्या जागी 10 आला असता आणि आपल्या मेथडने सॉल्व्ह करत असताना इथे जरी 10 आला असता तरी डायमेन्शन मध्ये फरक पडलाच नसता कारण की कॉन्स्टंट डायमेन्शन नसतात. सो आपल्या मेथडला ही गोष्ट समजत नाही की कॉन्स्टंट जे दिले आहेत ते करेक्ट आहेत का रॉंग आहेत. आपल्या मेथडमध्ये फक्त आपण डायमेन्शन्स इक्वल आहेत का एवढे चेक करतो. सो एखाद्या वेळेस चुकून कॉन्स्टंट रॉंग दिला असेल तर तुम्ही कमेंट नाही करू शकत की ते रॉंग का करेक्ट. सो आपल्या मेथडचा ड्रॉबॅक आहे हा. काय ड्रॉबॅक आहे? की आपल्या मेथडने आपण कोणती करेक्टनेस चेक नाही करू शकत, कॉन्स्टंट वाली करेक्टनेस चेक नाही करू शकत. आपल्या मेथडने आपण फक्त आणि फक्त डायमेन्शनली करेक्ट आहे का नाही चेक करू शकतो. त्यामुळे फायनल स्टेटमेंट असं लिहायचं आहे as all terms in above equation have same dimension, therefore above equation is नुसतं करेक्ट नाही, डायमेन्शनली करेक्ट. नाही तर काय होईल? नुसतं करेक्ट लिहिलं त्याचा अर्थ असा होतो की डायमेन्शनली पण करेक्ट आणि कॉन्स्टंट वाईज पण करेक्ट. पण कॉन्स्टंट बद्दल आपण काहीच कमेंट नाही करू शकत बिकॉज वी डोंट नो हाऊ टू चेक कॉन्स्टंट का करेक्टनेस. या मेथडने नाहीच करतायत.
कॉन्स्टंटची करेक्टनेस एक्सपेरिमेंटली करतायत. सो कॉन्स्टंट करेक्टनेस कॅनॉट बी डिटेक्टेड बाय दिस. सो या मेथडनी फक्त डायमेन्शनली करेक्ट का डायमेन्शनली इनकरेक्ट एवढंच फक्त आपण बघतो. सो हे इक्वेशन डायमेन्शनली करेक्ट आहे. हाफ एटी स्क्वेअर जरी असेल तरी डायमेन्शनली करेक्टच लिहायचंय. तुम्ही म्हणाल सर आम्हाला माहिती आहे हाफ एटी स्क्वेअर कॉन्स्टंट वाईज करेक्ट आहे, पण ते तर तुम्हाला आता नोन इक्वेशन दिले म्हणून ना. पुढचे इक्वेशन अननोन असतील त्यावेळेस तुम्ही काय करणार? सो यू विल ऑलवेज फॉलो दीज रूल्स. इज इट क्लिअर गाईज? येस सर. Yes, एक sir. मी तुम्हाला Yes, इक्वेशन sir. देऊ का? आय विल गिव्ह यू वन इक्वेशन. तुम्ही ह्याला रेफरन्स म्हणून ठेवा. हे कॉपी नका करू. हे खूप सिंपल आहे. मी तुम्हाला एक इक्वेशन देतो, ते तुम्ही ह्या मेथडने सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा. मला सांगा ते इक्वेशन डायमेन्शनली करेक्ट आहे का रॉंग आहे. ठीक आहे. क्वेश्चन बघा असा आहे. P is equal to HDG plus W by A. P म्हणजे प्रेशर. बघा आता हे नवीन इक्वेशन, तुम्ही तर कधी ऐकलं नाही इक्वेशन, त्यामुळे मला तुम्हाला मिनिंग सांगणं गरजेचं आहे. इथे तुम्हाला मिनिंग सांगायची गरज नव्हती की एस डिस्प्लेसमेंट व्ही, तरी मी लिहून दिलेलं. बट एनिवेज, पी प्रेशर आहे, एच हाईट आहे, डी डेन्सिटी आहे, जी ऍक्सेलरेशन आहे, डब्ल्यू वर्क आहे आणि ए एरिया आहे. ट्राय अँड टेल मी वेदर दिस इक्वेशन इज डायमेन्शनली करेक्ट और नॉट. सर येस. सर वर्क L2 M1 T-2 आहे आणि एरिया L2 आहे. बरोबर. L2 कॅन्सल होईल का? करेक्ट. L2 कॅन्सल होईल. न्यूमरेटरचा L2 खालचा L2 कॅन्सल होईल. सर डायमेन्शनली इनकरेक्ट. करेक्ट. दिस इक्वेशन इज डायमेन्शनली इनकरेक्ट. बट फर्स्ट आणि सेकंड टर्मचे डायमेन्शन सेम आले असतील. हो Yes, sir. येस सर. प्रॉब्लेम क्रिएट करतोय थर्ड टर्म. थर्ड टर्म मध्ये L2 कॅन्सल होतोय. So, त्याच्यामुळे प्रॉब्लेम झालाय अँड देअरफॉर दिस इक्वेशन इज डायमेन्शनली इनकरेक्ट. सो बघा काय
नीट लक्ष द्या. तर इक्वेशन असं होतं, P इज इक्वल टू एच डी जी प्लस डब्ल्यू बाय ए. प्रेशर डायरेक्ट डायमेन्शन आपल्याकडे रेडी आहे, L-1 M1 T-2. हे झालं प्रेशरचं डायमेन्शन. आता दुसरं एच डी जी चं काढूयात. एच म्हणजे हाईट तर कशात मोजतो आपण, लेंथ मास का टाइम मध्ये? लेंथ मध्ये. डी म्हणजे डेन्सिटीचं डायमेन्शन तुम्हाला लिहून दिलंय, L-3 M1. आणि जी ऍक्सेलरेशन आहे, ऍक्सेलरेशनचं डायमेन्शन L1 T-2 आहे. सो बघा टोटल एल किती आहेत, L1 हे झालं L2, आणि L2 आणि -3, 2 आणि -3 चा -1 होणार, -1 होणार. M एकटाच आहे, T पण एकटाच आहे. दीज आर डायमेन्शन्स ऑफ सेकंड टर्म. आणि लास्ट जो आहे, तो आहे एरिया, सॉरी लास्ट आहे वर्क अपॉन एरिया. वर्कचं डायमेन्शन L2 M1 T-2. वर्कचं आपण पाठ केलंय, डिवाइड बाय एरियाचं L2 आहे, L2 गेला, L0 M1 T-2. So clearly dimensions are not equal. The equation is dimensionally incorrect. Is it clear? Yes, Yes, sir. ठीक आहे. आय होप क्लिअर आहेत गोष्टी. तुम्हाला मी आता होमवर्क म्हणून काही क्वेश्चन देतो. होमवर्क मधले मी 4 क्वेश्चन देईन, तो आता एक इथे सॉल्व्ह करू आणि राहिलेले 3 घरी करा. ठीक आहे. तुम्ही आता पहिला क्वेश्चन इथे सॉल्व्ह करण्यासाठी घ्या, तो हा आहे. M मास आहे, G ऍक्सेलरेशन आहे, R रेडियस आहे, V वेलॉसिटी आहे, आणि F फोर्स आहे. दिसतंय ना सगळं. M हे M मास आहे. ठीक आहे. आणि बाकी 3 होमवर्क म्हणून घ्यायचे तुम्हाला. Those 3 questions are homework problems. सर फर्स्ट इक्वेशन डायमेन्शनली करेक्ट आहे. हे वाला येस सर. गुड.
सर थर्ड इक्वेशन मध्ये ए काय डिनोट करतो? ए ऍक्सेलरेशन. ओके. काल पेरेंट्स मीटिंगला सगळे आलेले का रे? येस सर. कोणी मिस केला असेल तर ग्रुपवरती लिंक पण पाठवली सरांनी, बघून घ्या सगळ्यांनी मीटिंग. तुमचा 15th ला रिझल्ट पण लागणार आहे, बरोबर ना? काही आलेत का अपडेट्स अबाउट युअर 10th रिझल्ट? नो सर. स्टेट बोर्ड सॉरी सीबीएसई आयसीएसई चे रिझल्ट आलेत ऑलरेडी? नाही सर. कधी एक्सपेक्टेड आहे? काहीच आयडिया नाही. स्टेट बोर्डच्या 15 जुलैला आहे. हा, स्टेटचे 15 जुलै सांगितलंय. सीबीएसईने काय सांगितलंय का? 21 जुलै. 21 जुलै. ओके. ओके, सो होमवर्क प्रॉब्लेम्स तुम्ही करा ट्राय. ह्याचं फक्त मी सांगतो, दिस इक्वेशन इज करेक्ट, डायमेन्शनल इट इज करेक्ट. कसं काय बघा, तर फोर्स स्वतःच कॉन्स्टंट व्हॅल्यू माहिती आपल्याला L1 M1 T-2. दुसरा आहे mg. mg मध्ये m आहे मास म्हणून m1 आणि g आहे ऍक्सेलरेशन. ऍक्सेलरेशनचं डायमेन्शन काय असतं? L1 T-2. सो इफेक्टिव्हली तो होईल L1 M1 T-2. mg मास इंटू ऍक्सेलरेशन आणि mv स्क्वेअर बाय r. m इज मास, m1 v स्क्वेअर वेलॉसिटीचा स्क्वेअर. वेलॉसिटीचं डायमेन्शन काय आहे? L1 T-1 आहे, राईट? बघा टेबल मध्ये, त्याचा स्क्वेअर करायचा आणि डिवायडेड बाय रेडियस. अरे रेडियस कशात मोजली जाईल? रेडियस इज मेजर्ड इन लेंथ. सो L1. सो बघा ह्याचा स्क्वेअर केलं ना लॉज ऑफ इंडायसिस प्रमाणे, M1 ऍज इट इज L1 चा स्क्वेअर ना, पॉवर मल्टिप्लाय होतात. L2 T⁻² डिवायडेड बाय खाली L1 आहे. सो एक L1 कॅन्सल झाला L2 मधला, फक्त L1 राहील. सो L1 M1 T-2. L1 M1 T-2 आर द डायमेन्शन ऑफ mv स्क्वेअर बाय r. तिन्ही सेम आहेत. So as all the dimensions are equal, the equation is dimensionally correct. Is it clear, guys? येस सर. Yes. So पहिलं ऍप्लिकेशन सगळ्यांना व्यवस्थित समजलं आहे का? पहिलं ऍप्लिकेशन काही डाऊट आहे का कोणाला? पहिल्या ऍप्लिकेशन मध्येच असेच सेम अजून 2 ऍप्लिकेशन बघायचे आहेत, 2 युजेस. मग आपला डायमेन्शन मला पार्ट पूर्ण कम्प्लीट होतो. देन वी एंटर इनटू द नेक्स्ट पार्ट. ठीक आहे? सो आपण इथं सेशन स्टॉप करूयात. तुम्हाला हे क्वेश्चन्स होमवर्क म्हणून घ्यायचे आहेत, ते तुम्ही सॉल्व्ह करू शकता. ओके, तुम्ही आता नेक्स्ट लेक्चर चालू होईपर्यंत ट्राय करा ना हे क्वेश्चन. स्क्रीनशॉट काढून घ्यायचा, घ्या स्क्रीनशॉट काढून. ठीक आहे, आता नेक्स्ट लेक्चर चालू होईल तुमचं 11. माझं लास्ट लेक्चर होतं का रे? नाही, सेकंड लेक्चर ना माझं. त्यानंतर केमिस्ट्री तुमचं, राईट? ठीक आहे, देन चलो गाइज, बाय बाय. We will meet tomorrow with the next application. तोपर्यंत please do these homework problems. ठीक आहे? सौरभ सर, ठीक आहे. सौरभ सर जॉईन करतीलच थोड्या वेळात, प्रॉब्ली अजून नाही जॉईन झाले. तोपर्यंत तुम्ही ते क्वेश्चन सॉल्व्ह करा रे. सेशन एंड करतो मी. बाय बाय.
Hi guys, am I audible? Yes, sir. येस माझा आवाज येतो. 2 सेकंड एक दिवस दुसरा डिव्हाइस पण कनेक्ट करतो सो दॅट थोडा जास्त क्लिअर होईल. मे बी आता थोडा क्लिअर नसेल. ओके. सो आज वी आर गोइंग टू स्टार्ट विथ सम रिअली इम्पॉर्टंट कन्सेप्ट. होपफुली सगळे प्रिपेअर असाल. जर नसाल तर छानपैकी नोटबुक वगैरे काढून बसा. मग आजपासून ऍक्च्युअल मध्ये केमिस्ट्रीला तर फील येईल तुम्हाला. ओके. सो लेट स्टार्ट. कुठे गेले पीपीटी? येस, बघा जे काही आन्सर असतील ते तुम्हाला बॅच बी ला सेंड करायचे असतील. ओके, बॅच बी जो आहे तिथे तुम्हाला आन्सर सेंड करायचे असतील. त्याला कोहोस्ट म्हणून ठेवतो सो दॅट तुम्हाला चॅट बॉक्स मध्ये ते पण दिसेल. ओके, स्क्रीन क्लिअर आहे? स्क्रीन क्लिअर असेल तर विल स्टार्ट विथ द कन्सेप्ट विच इज कॉल्ड एज मोल कन्सेप्ट. सो बिफोर चालू तर करूच, पण चालू करताना मला थोडासा आन्सर पाहिजे की डू यू नो व्हॉट इज डझन? डझन माहिती आहे का रे प्रत्येकाला? येस. सर. येस, काय असतं डझन? 12 युनिट्स. 12 युनिट्स. ओके, सो इज इट लाईक डझन म्हटलं की प्रत्येक वेळी 12च येतं का रे? म्हणजे लेट्स से आय एम आस्किंग की 1 डझन मँगो, तर 12 मँगोज. मग इफ इन्स्टेड ऑफ मँगोज इफ आय आस्क 1 डझन ऑफ, काय विचारू? 1 डझन ऑफ 10. ओके, एक फ्रूट विचारलं, खायची गोष्ट होती. एक पेन विचारलं, डिफरंट गोष्ट आहे. So is it same amount or that value changes? 12 value changes or not? Same. Okay. So whatever you take, 1 dozen of x. Okay, x म्हणू आपण. तर 12x असेल, करेक्ट? 1 डझन ऑफ x. x म्हणजे काही असेल. 1 डझन ऑफ पेन आहे, 1 डझन ऑफ पेन्सिल आहे, 1 डझन ऑफ फ्रूट आहे, 1 डझन ऑफ बॉटल आहे, 1 डझन ऑफ अजून काही असेल, फोन आहे. तर दॅट ऑलवेज व्हॅल्यू इज 12, राईट? 12. ओके, सेम वे जसं आपल्याकडे डझन आहे ना, तसं आपल्याकडे हे आहे मोल. ओके, सेम वे as we have 1 dozen of x, we can have 1 mole of x. आणि 1 mole of x असेल तर दॅट अगेन काहीतरी एक नंबर येतो ऑफ x. x काहीही असू शकतो काय? x can be anything. So if you can take x of atom, if I am saying 1 mole of atom, then that value is this particular value of atom. If I am saying 1 mole of molecule, then that particular value of molecule. If I am saying 1 mole of electron, then again that value of electron, right? So जसं माझ्याकडे डझन व्हॅल्यू असते ना फॉर अमाऊंट, एखादी अमाऊंट आपण मेजर करतो. इफ यू आर मेजरिंग सम अमाऊंट, एक अमाऊंट घेतोय, व्हॅल्यू घेतोय. सेम वे इन केमिस्ट्री आपण जी काही अमाऊंट मेजर करतो, अमाऊंट मेजर करणार आहे एखाद्या सबस्टन्सची, amount of substance, if you are going to measure, we are going to measure it in mole. कशामध्ये मेजर करणार आहे? we are going to measure it in mole. तुमचा एक चार्ट झाला असेल बेसिक युनिट्सचा, मे बी फिजिक्स मध्ये तुम्ही बघितला असेल की लेंथ आहे तर लेंथ साठी पर्टिक्युलर युनिट असतं, देन मास आहे तर त्याच्यासाठी युनिट असतं, टाइम आहे तर त्याच्यासाठी युनिट आहे. सेम वे देर इज अ फंडामेंटल क्वांटिटी विच इज अमाऊंट ऑफ सबस्टन्स. 6 फंडामेंटल क्वांटिटी आहे. झालाय का रे चार्ट फिजिक्स मध्ये? Yes, sir. येस, सो त्याच्यामध्ये जी 6 फंडामेंटल क्वांटिटी आहे. नाउ वी आर टॉकिंग अबाउट दॅट 6 फंडामेंटल क्वांटिटी. सर मग बाकीच्या का नाही? तर बाकीच्या पण आहेत, बाकीच्या पण इम्पॉर्टंट आहेत. बट इन केमिस्ट्री, व्हेन वी डील इन केमिस्ट्री, तर केमिस्ट्रीमध्ये आपण मोस्टली अमाऊंट ऑफ सबस्टन्सची डील. व्हॉट वी आर डुईंग, वी आर गोइंग टू डील विथ अमाऊंट ऑफ सबस्टन्स. लेट्स से वी आर डुईंग अ रिएक्शन, एखादी रिएक्शन परफॉर्म करतोय, तर ह्या पर्टिक्युलर रिएक्टंटचे एवढे अमाऊंट, ह्या पर्टिक्युलर रिएक्टंटचे एवढे अमाऊंट घेतले, वी कंबाईन देम अँड वी फॉर्म अ प्रोडक्ट. त्याचं काही अमाऊंट आहे, वी मेजर अमाऊंट. लेट्स से वी आर डुईंग समथिंग एल्स. और केमिस्ट्री म्हटलं की मोस्टली त्या केमिकल रिएक्शन्स येतात, बट एक्सेप्ट केमिकल रिएक्शन अजून काही असेल, एखादं मेजरमेंट करायचं आहे, एखादा सबस्टन्स बघायचा आहे, एखाद्या सबस्टन्सचं कॉन्सन्ट्रेशन चेक करायचं आहे की ह्याचं कॉन्सन्ट्रेशन किती आहे, किती एखाद्या पर्टिक्युलर एंटिटीमध्ये एक पर्टिक्युलर मिक्सचर आहे, तर त्या मिक्सचरमध्ये त्याच्यामधले जे काही कंपोनेंट्स असतील ते किती प्रेझेंट आहेत, तर मग ते चेक करायचंय. वी आर गोइंग टू चेक अमाऊंट. वी आर डुईंग एनी परफॉर्मिंग एनी रिएक्शन, वी विल नीड अमाऊंट.
की एखाद्याशी रिॲक्ट होणार एक पर्टिक्युलर रेशो मध्येच रिॲक्ट होणार आहे. सो इन ऑल केसेस whenever we are going to deal anything in chemistry, काही केमिस्ट्री मध्ये जर we are dealing, then we have to talk about amount of substance, की किती अमाउंट प्रेझेंट आहे, and that amount will be measured as mole. त्याचं युनिट काय आहे, तर त्याचं युनिट आहे मोल. ठीक आहे. आता मी स्टार्टिंगला सांगून ठेवतो तुम्हाला की मोल इज अ युनिट. ठीक आहे. जसं आपल्याकडे लेंथ आहे, लेंथचं युनिट आहे मीटर. मीटर इज युनिट. आणि एम, स्मॉल एम काय असतं, त्याचं नोटेशन, त्या युनिटचं नोटेशन असतं. राईट. सो वी कॅन से 10 मीटर, 15 मीटर, 20 मीटर, सो ऑन, काही म्हणू शकतो. सो स्मॉल एम यूज करतो हिअर ॲज वेल. हे काय झालं, मोल इज माय अमाऊंट ऑफ सबस्टन्स का युनिट. अमाऊंट ऑफ सबस्टन्स ही आहे माझी क्वांटिटी, फंडामेंटल क्वांटिटी, त्याचं युनिट आहे मोल, अँड त्याचं नोटेशन पण आहे मोलच. ओके, नोटेशन पण आहे मोलच, फक्त थोडासा डिफरन्स आहे. व्हेन आय एम टॉकिंग ऍज अ युनिट इट विल बी कॉल्ड एज MOLE, ई येतोय. व्हेर ॲज त्याचं नोटेशन आहे, इफ इट इज अ नोटेशन देन इट विल बी MOL. ई नाही आहे तिथे. ओके, ई नाही. आणि हे घ्यायचं पण नाही. ऍज अ केमिस्ट्री, ऍज अ आयडियल केमिस्ट्री स्टुडंट वी शुड नो दिस डिफरन्स, की आपल्याला मोल कधी युज करायचा आहे, नुसता MOL, तर ऍज अ नोटेशन युज करायचं आहे. अँड व्हेन वी आर गोइंग टू यूज MOLE, when we are saying it as a unit म्हणतोय, तर ते with E असेल, as a notation without E असेल. So I can say 1 mole, I can say 2 mole. ओके, अशा फॉर्म मध्ये जसं मीटर असतं तसं मी हे यूज करू शकतो. ओके, आता हा युनिट, ही जी काही व्हॅल्यू आहे ती इम्पॉर्टंट आहे. वी शुड नो धिस व्हॅल्यू. जसं की डझन आहे तर माहिती आहे मला की 12 असतं. सेम वे आय शुड नो धिस व्हॅल्यू ॲज वेल, अँड दॅट व्हॅल्यू is 6.022 into 10 raised to 23. Sir, एवढी मोठी व्हॅल्यू? येस, वी आर टॉकिंग अबाउट धिस सच अ लार्ज क्वांटिटी ऑफ व्हॅल्यू. काय एवढी मोठी आहे? बिकॉज व्हेन वी आर डीलिंग विथ इन केमिस्ट्री, केमिस्ट्री मध्ये काही डील करतोय तर वी डील ऍट ऍटॉमिक लेवल. यार ऍटम बद्दल डील करतोय. ऍटम आहे खूप छोटा असतो, मॉलिक्यूल आहे तो पण खूप छोटा असतो. सो वी डील ऍट अ मायक्रोस्कोपिक लेवल. ठीक आहे, मायक्रोस्कोपिक लेवलला डील करतो. त्यामुळे हा जो नंबर आहे ना, हा खूप मोठा बनून जातो. आता हेच जर मी मँगो म्हटले तर मँगो एवढे घेतले तर केवढे होतील, ते किती एरिया होईल? बिकॉज एक मँगो खूप मोठा असतो, वी कॅन इझिली ऑब्झर्व दॅट. बट एक सिंगल ऍटम जर म्हटला तर दॅट वी कॅन्ट ऑब्झर्व बाय नेकेड आईज. आपण बघू नाही शकत आहे तो ऍटम. त्यामुळे इट इज अ मायक्रोस्कोपिक क्वांटिटी. खूप छोटं असतं ते युनिट, जे काही असतं ना एक सिंगल पार्टिकल, तर खूप छोटे असतात. त्यामुळे त्याचा नंबर पण खूप मोठा बनून जातो. सो व्हेनेवर आय एम सेइंग 1 मोल, if I am saying 1 mole, so तो नंबर काय झाला? That number becomes 6.022 into 10 raised to 23 particles. Okay, 10 raised to 23 particles. मी पार्टिकल का म्हणतोय? Cause particle can be anything. Particle can be atom. ते ऍटम पण असू शकतात, ते मॉलिक्यूल पण असू शकतात, ते इलेक्ट्रॉन पण असू शकतात, प्रोटॉन पण असू शकतात, न्यूट्रॉन पण असू शकतात. और दॅट कॅन बी एनिथिंग, काहीही असतील. ओके, सो इन कॉमन आपण त्याला वर्ड काय यूज करतो? पार्टिकल. दॅट 1 मोल ऑफ एनी पार्टिकल, 1 mole of any particle is 6.022 into 10 raised to 23 particle. आता तुम्ही म्हणा सर हा नंबर आला कुठून? तर हा नंबर आला त्याच्या एका डेफिनेशन वरून, जी काही ऍक्सेप्ट केली गेली डेफिनेशन, सायंटिस्टने आपल्याला जी काही सांगितली डेफिनेशन, सो त्या डेफिनेशन म्हणून आला. आणि ती कुठून आली, काय डेफिनेशन आली? तर त्या डेफिनेशन वॉज दॅट 1 mole is the amount of substance that contains as many entities or particles as there are atoms in exactly 12 gram of carbon 12 isotope. So if I take carbon 12 चा आयसोटोप घेतला, कार्बनचा जो कार्बन 12 आयसोटोप आहे तो घेतला 12 ग्रॅम. इफ आय टेक 12 ग्रॅम ऑफ दॅट ऍटम, तर त्याच्यामध्ये जे काही ऍटम्स असतील, त्याच्यामध्ये जिथे काही ऍटम्स असतील, सो दॅट मच क्वांटिटी इज अवर 1 मोल. सो कसं करू शकतो रे? तर 12 ग्रॅम कार्बन आहे माझ्याकडे, दिस इज माय टोटल व्हॅल्यू 12 ग्रॅम कार्बन, डिवायडेड बाय इफ आय डू मास ऑफ 1 ऍटम ऑफ कार्बन. ओके, त्याला जर मी मास ऑफ 1 कार्बन ऍटमने डिवाइड केलं, एका कार्बनचं सिंगल कार्बन ऍटमने जर डिवाइड केलं, तर मला काय मिळते? मला मिळते ही व्हॅल्यू जी आहे 6.022 into 10 raised to 23. ओके, सो आपण एक इन्स्ट्रुमेंट असतं आपल्याकडे, एक मास स्पेक्ट्रोमीटर. दिस इज नॉट पार्ट ऑफ युअर सिलेबस, बट जस्ट सांगून ठेवतो, एक मास स्पेक्ट्रोमीटर मधून एक इन्स्ट्रुमेंट असतं. युझिंग दॅट इन्स्ट्रुमेंट आपण हे सिंगल ऍटम जे असतात ना त्यांचं वेट घेतो.
जसं आपण आपलं वेट बघतो, एक वेइंग स्केल असतं आपल्याकडे, त्या वेइंग स्केलवर बघतो. सिन्स वी आर प्रिटी मच अ बिगर क्वांटिटी, थोडे मोठे आहोत आपण, सो ते आपण त्या वेइंग स्केलवर करू शकतो. पण ॲटम खूप छोटे असतात, त्यामुळे त्याच्यासाठी एक ते खूप सोफिस्टिकेटेड इन्स्ट्रुमेंट लागतं. सो युझिंग दॅट इन्स्ट्रुमेंट वी मेजर मास ऑफ वन कार्बन. ओके, सो ते कार्बनचं मास होतं आपल्याकडे 1.99 इंटू 10⁻⁻23. ठीक आहे. सो हे इतकं इन ग्रॅम हे मास मिळालं सिंगल कार्बनचं. नाउ व्हॉट दे आर सेइंग इन डेफिनेशन दॅट इफ आय टेक 12 ग्रॅम ऑफ कार्बन, सो त्याच्यामध्ये जेवढे ॲटम्स आहेत दॅट नंबर ऑफ ॲटम इज 1 मोल. दॅट नंबर ऑफ ॲटम इज 1 मोल. सो टोटल मास आहे माझ्याकडे 12 ग्रॅम अँड सिंगल कार्बनचं मास आहे 1.99 इंटू 10⁻⁻23 ग्रॅम. So if I do this division, I get this value, जी की सांगते 1 मोल मध्ये असलेली एंटिटी और 1 मोल मध्ये असलेले पार्टिकल, ज्यालाच आपण म्हणणार आहोत अवॅगॅड्रोज नंबर. ओके, तो हा काही त्याने अवॅगॅड्रो बाबाने काही डेव्हलप नाही केलाय, बट त्याचा असं म्हणू शकतो आपण त्याच्या स्मरणार्थ ही हॅज डन सम रिअली गुड वर्क रिलेटेड टू नंबर ऑफ ॲटम्स. ही हॅज डन सम वर्क. त्याचा एक लॉ पण आहे. वी आर गोइंग टू स्टडी दॅट लॉ व्हेन वी आर गोइंग टू स्टडी द 10th चॅप्टर. त्याच्यामध्ये तो लॉ येतो. सो त्याच्याशी रिलेटेड त्याने वर्क केलं होतं. सो हा जो काही नंबर डेव्हलप केला त्याला त्याचं नाव दिलं गेलं अवॅगॅड्रोज नंबर, ज्याचं नोटेशन असतं NA. आपल्याला हे माहित असल्या पाहिजे ह्या गोष्टी की NA म्हटलं की काय आहे. NA इज माय 6.022 इंटू 10⁻23 पार्टिकल्स. ओके ओके, आता ऑल क्लिअर झालं. तुम्ही असं हा एवढंच आहे का, एवढीच मोल कन्सेप्ट आहे का, मग एवढे तुम्ही म्हणताय इम्पॉर्टंट आहे आणि एवढंच आहे का, तर नाही गाईज. दिस कन्सेप्ट इज सो मच इम्पॉर्टंट फॉर कन्व्हर्जन. हे जे मोल म्हणतो ना रे, तर ते मोल मला हेल्प करतं टू गेट व्हॅल्यूज इन. इफ व्हॅल्यू इज इन मास, तर मास मध्ये आहे तर तिथून मला ती नंबर मध्ये कन्वर्ट करता येते. लेट्स से नंबर मध्ये आहे तर तिथून मला व्हॉल्यूम मध्ये करता येते. ओके, सो हे कन्व्हर्जन करण्यासाठी ही मोल ही कन्सेप्ट जी आहे ती खूप जास्त इम्पॉर्टंट असते. काय म्हणताय तुम्ही, काय म्हणताय? तर बघा रे, एखादा सबस्टन्स, इफ यू टेक अ पर्टिक्युलर सबस्टन्स, ओके, तर एखादा सॉलिड सबस्टन्स आहे. ठीक आहे, जसं हे कार्बन होता, आय हॅव अ सॉलिड कार्बन कोल, एव्हरीवन नोज. सो व्हॉट आय कॅन डू, आय कॅन टेक इट्स मास घेऊ शकतो, मेजर करू शकतो. तर माझ्याकडे मास असू शकतं एखाद्या सबस्टन्सचा. आय कॅन हॅव अ मास. ओके, एखादा गॅस आहे तर गॅसचं आय कॅन हॅव अ व्हॉल्यूम. ठीक आहे, गॅस जो काही असतो ना रे, तर गॅसचं व्हॉल्यूम मेजर करणं इझी असतं. त्यामुळे आय कॅन हॅव इट्स व्हॉल्यूम और आय कॅन हॅव इट्स नंबर पण असू शकतो. पण मग एखादी रिॲक्शन करतोय आपण, वी आर परफॉर्मिंग अ रिॲक्शन ऑफ अ सॉलिड. एखाद्या सॉलिडची एखाद्या गॅसची रिॲक्शन करतोय. ठीक आहे, एखाद्या सॉलिडची एखाद्या गॅसची रिॲक्शन करतोय. नाउ इन दिस पर्टिक्युलर रिॲक्शन गॅसचं मास मेजर करणं खूप कठीण आहे. इट इज नॉट इझी टू मेजर मास ऑफ गॅस. खूप लाईक काइंड ऑफ डिफिकल्ट प्रोसेस आहे ती. सो वी कॅन डू दॅट कन्व्हर्जन की मास फाइंड केलं. नो, नॉट पॉसिबल. एखाद्या सॉलिडचं पर्टिक्युलरली फिक्स व्हॉल्यूम सांगणं पण नॉट दॅट इझी, बिकॉज ते खूप मे बी नॉट सो वेल शेप्ड असतात. प्रत्येक वेळी तुम्हाला परफेक्ट शेप क्यूब मिळेल, परफेक्ट शेप क्युबॉइड मिळेल असं नाही. तो काहीतरी वेगळा. फॉर एक्झाम्पल एखादा रॉक घ्या, त्याला काही फिक्स शेप नसतो, काही असा वेडावाकडा शेप असतो. सो वी कांट इझिली मेजर द व्हॉल्यूम. त्यामुळे आपल्याकडे काय आहे, सॉलिडचं मास आहे, गॅसचं व्हॉल्यूम आहे. नाउ आपल्याला ह्यांची रिॲक्शन परफॉर्म करायची आहे. वी आर गोइंग टू गेट सम पर्टिक्युलर प्रोडक्ट ज्याची आपल्याला काहीतरी व्हॅल्यू पाहिजे. सो ह्यासाठी मला ह्याचं रिलेशन तर माहित पाहिजे की एखाद्याचं मास एखाद्याच्या व्हॉल्यूमशी किती रिॲक्ट होईल. नाउ आय शुड नो धिस की फॉर पर्टिक्युलर सबस्टन्स त्याचं मास पर्टिक्युलर सबस्टन्सच्या व्हॉल्यूमशी किती रिॲक्ट होईल. हे कन्व्हर्जन मला माहित पाहिजे. अँड फॉर धिस वी यूज धिस मोल कन्सेप्ट. ओके, मी पहिलेच तुम्हाला इम्पॉर्टन्स सांगतोय की शिकणार आहोत आपण ते का, कशासाठी शिकतोय, तर यार ह्याचा यूज कुठे होणार आहे. तर ह्याचा यूज आपण त्या रिॲक्शन्स मध्ये करणार आहोत. वेन यू आर गोइंग टू परफॉर्म अ रिॲक्शन, तर आपल्याला ते रिलेशन तर माहित पाहिजे की एखाद्या पर्टिक्युलर सबस्टन्स, लेट्स से सबस्टन्स A, तर पर्टिक्युलर मास एक्स मास विल रिॲक्ट विथ सबस्टन्स B का पर्टिक्युलर व्हॉल्यूम. मासचं व्हॉल्यूमशी रिलेशन. और लेट्स से एखाद्या पर्टिक्युलर सबस्टन्सच्या मासचं एखाद्या पर्टिक्युलर सबस्टन्सच्या नंबरशी रिलेशन. सो दॅट रिलेशन ते पण माहित पाहिजे. ऑर एल्स थर्ड वे असं असू शकतं की नंबरचं व्हॉल्यूमची रिलेशन. तर हे सगळं जे काही रिलेशन आहे ते क्रिएट करतं आपलं मोल. कसं क्रिएट करतं, तर असं काहीतरी असतं.
आता बघू हे रिलेशन काय आहे. त्याच्यासाठी आपल्याकडे एक जनरल 3 फॉर्म्युलाज आहेत. वन्स वी नो धिस फॉर्म्युला वी कॅन डू एनी टाइप ऑफ कॅल्क्युलेशन. इफ यू आर क्लिअर विथ धिस 3 फॉर्म्युलाज देन वी आर क्लिअर विथ ऑल टाइप ऑफ कॅल्क्युलेशन. सो फर्स्ट ऑफ ऑल आयडेंटिफाय काय करायचंय ते सांगतो. क्वेश्चन सॉल्व्ह करायचा आहे. क्वेश्चन येणार आहे किंवा म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन मध्ये जर मी तुम्हाला दाखवलं तर 30 सेट्स मध्ये लास्ट इयरची जी सीईटी झाली होती ना रे, त्या सीईटीच्या 30 सेट्स पैकी ऑलमोस्ट 15 to 17 सेट्स मध्ये हा क्वेश्चन होता. ठीक आहे. सो हा इतका इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे की ऑलमोस्ट मोर दॅन हाफ सेशन्स मध्ये हा क्वेश्चन आलाच होता. त्यामुळे आपल्याला अंडरस्टँड झालं पाहिजे क्वेश्चन काय असणार आहे आणि आपल्याला सॉल्विंग काय असेल. तर बघा तुम्हाला सांगतो मी क्वेश्चन काय असेल तर क्वेश्चन विल बी बेस्ड ऑन कन्वर्जन, प्युअर कन्वर्जन. दॅट फॉर एक्झाम्पल दे विल गिव्ह यू अ नंबर. ओके, नंबर ऑफ पर्टिक्युलर एंटिटी. समजा मी नंबर ऑफ हायड्रोजन सांगितले and then they will ask you what will be volume of that number. Okay, volume of that number. Or maybe they will give you mass, then they will ask you what will be volume of number of that mass. For example, 10 gram of carbon घेतलाय, so how many atoms of carbon are there? This can be the question. Or lastly, maybe they will give you some volume. For example, 10 liter of particular gas present आहे, then what will be mass of it? What will be mass of it? So such type of calculation we have to do. Such type of calculation आपल्याला करायचे असतात. आता हे कॅल्क्युलेशन करताना आपण हे डिरेक्ट कन्वर्जन करू नाही शकत. आय कॅन डिरेक्टली कन्वर्ट व्हॉल्यूम इंटू मास और मास इंटू नंबर और नंबर इंटू व्हॉल्यूम अँड वाईस वर्सा. कसं आहे व्हॉल्यूम इंटू नंबर. नो, नॉट पॉसिबल. वी कॅन नॉट डू डिरेक्ट कॅल्क्युलेशन आणि ट्राय पण नाही करायचंय करायला. ठीक आहे, मुलं हे डायरेक्ट करतात आणि तिथेच मिस्टेक करतात. नाही करायचंय. वी कॅन डू दॅट. If we want to do this conversion, number to volume, volume to mass, or mass to number, or vice versa, कसंही उलट करायचं असेल तरी, for all that cases we have to go through mole. For example, मला mass चा number मध्ये करायचंय, so mass I have to convert in mole, then convert in number. For example, number चा volume मध्ये करायचंय, so number convert into mole, then convert into volume. or volume चा mass मध्ये करायचंय, so volume converted into mole and then converted into mass. समजतंय का मी काय सांगतोय ते? वी कॅन डू डिरेक्ट कन्वर्जन. मास का नंबर नॉट पॉसिबल. व्हाट वी कैन डू इज मास का मोल में कन्वर्जन एंड देन मोल का नंबर में कन्वर्जन. नंबर का वॉल्यूम में कन्वर्जन करना है तो व्हाट वी विल डू, नंबर का मोल में कन्वर्जन करो एंड देन दैट मोल इनटू वॉल्यूम. इज इट क्लियर व्हाट आई एम सेइंग? यस और नो? इज इट क्लियर? Yes, sir. आता कसं करायचंय मुद्दा तो आहे की हाऊ वी आर गोइंग टू डू दॅट. तर बघा ना, आपण प्रत्येकाला एक स्मॉल आयडेंटिटी देऊ की मोल म्हटलं, व्हेनेवर आय एम गोइंग टू से मोल, मोलचं नोटेशन असेल स्मॉल एन. ओके, मोलचं नोटेशन असेल स्मॉल एन. इफ आय एम सेइंग मास, मासचं नोटेशन असेल स्मॉल एम. इफ आय एम सेइंग नंबर, देन नंबरचं नोटेशन आहे कॅपिटल एन. आणि इफ आय एम सेइंग व्हॉल्यूम, देन त्याचं नोटेशन आहे कॅपिटल व्ही. तर बघा, व्हॉट एव्हर क्वेश्चन यू विल हॅव, त्या क्वेश्चन मध्ये यू हॅव टू आयडेंटिफाय. फर्स्ट स्टेप विल बी टू आयडेंटिफाय out of following 4, small n, small m, capital N, capital V, out of this following 4, what is given? Is number of moles given? Is mass given? Is number of particle given? Or is volume given? Okay, first step is to identify out of following 4 काय given आहे. So whatever is given, काही given असेल त्या 4 पैकी. Second step is काहीही विचारले असेल, doesn't matter what is asked in question, always you have to find n. फाइंड व्हॅल्यू ऑफ स्मॉल एन. स्मॉल एन म्हणते म्हणजे काय रे? स्मॉल एन इज मोल. ओके, स्मॉल एन काय आपला मोल आहे. ठीक आहे, तो सेकंड स्टेप असेल टू फाइंड व्हॅल्यू ऑफ एन. बघा ह्या स्टेप लिहून घ्या पटकन छानपैकी. मोल कन्सेप्ट, त्याच्या खाली आय होप तुम्ही डेफिनेशन लिहिली असेल, नसेल लिहिली तरी ठीक आहे, परत लिहून घेता येईल ती नंतर. ठीक आहे, सो स्टेप काय आहेत आपल्या? टू चेक आउट ऑफ फॉलोइंग 4 व्हॉट इज गिवन, स्मॉल एन, कॅपिटल व्ही. Second step is to find value of small n. Always, doesn't matter what is asked, find value of small n. And मग third step असेल तुमची, that third step will be whatever is asked in question. Question मध्ये काय विचारलं ते फाइंड करणं. आता कसं फाइंड करायचं बघा, एकदम सिंपल स्टेप आहे फाइंड करण्याच्या. ओके, कसं फाइंड करायचं? लेट्स से you have given value of number. तुम्हाला काहीतरी एक पर्टिक्युलर नंबर दिला की डॅश number of atoms are present. Okay, dash number of atoms are present. Then you have to convert that into mole. कसं करणार कन्वर्ट? तर जो काही नंबर गिवन आहे that त्या नंबरला just divide by your Avogadro number. Okay,
जो काही नंबर गिवन असेल त्या नंबरला तुम्ही अवॅगॅड्रो नंबरने डिवाइड करा. यू आर गोइंग टू गेट व्हॅल्यू ऑफ मोल. लक्षात येते? अवॅगॅड्रो नंबर आत्ताच बघितला. अवॅगॅड्रो नंबर काय आहे? अवॅगॅड्रो नंबर इज 6.022 6.002. येस 6.022 into 10 raised to 23. ओके, रिपीट करा बोला प्रत्येकाने. माइक ऑन नाही केले ते चालते तिथे बोला की अवॅगॅड्रो नंबर 6.022 into 10 raised to 23. So whatever number is given, त्या नंबरला if you divide by Avogadro number, you are going to get value of mole. You are going to get value of mole. ठीक आहे. Let's say you have value of mass. एखादं मास दिले, फॉर एक्झाम्पल 15 kg of carbon is given. असंच म्हणू आपण, जस्ट एक्झाम्पल 15 kg of carbon is given. You have to find mole. काय करणार? मोल फाइंड करायचे. So to find mole, you just have to divide by its molar mass. ओके, जे काही मोलार मास आहे, मोलार मास काय असतं सांगतो मी, पण ते पण सांगतो. मोलार मास काय असतं? मोलार मास विल बी वॉट एव्हर युअर मॉलिक्युलर मास इन ग्राम. जे काही मॉलिक्युलर मास असेल, फॉर एक्झाम्पल H2O चा मॉलिक्युलर मास फाइंड केलं होतं का रे आपण? डिड वी फाइंड धिस? लास्ट वीक मध्ये आपण बघत होतो मॉलिक्युलर मास कसं फाइंड करायचं, ऍटॉमिक मास कसं चेक करायचं. सो मॉलिक्युलर मास काय होतं H2O साठी? 18. So that value in ग्राम माझी मोलार मास आहे. फॉर एक्झाम्पल कार्बन आहे, सो कार्बनचा ऍटॉमिक मास इन ग्राम. ऍटॉमिक मास काय असतं कार्बनचं? व्हॉट इज व्हॅल्यू ऑफ ऍटॉमिक मास ऑफ कार्बन? 12. ओके, सो दॅट व्हॅल्यू इन ग्राम. सो मोलार मास काय माझं? मोलार मास इज ऍटॉमिक मास और मॉलिक्युलर मास इन ग्राम इज माय मोलार मास. सो टेक दॅट व्हॅल्यू. त्या व्हॅल्यूला जे काही मास गिवन आहे त्या व्हॅल्यूला डिवाइड बाय मोलार मास. सो फॉर एक्झाम्पल इथे काय करावं लागेल रे गाईज? इफ 15 kg ऑफ कार्बन इज गिवन, यू वॉन्ट टू फाइंड नंबर ऑफ मोल्स, व्हॉट शुड आय डू? गिवन मास 15 kg आहे. गिवन मास काय आहे माझ्याकडे? 15 kg आहे. 15 kg इज मास. डिवाइड करा बाय मोलार मास. मोलार मास काय सांगितलं? ऍटॉमिक मास इन ग्राम. सो ते काय? 12 ग्रॅम. Just do this calculation. You will get value of mole. ओके, ठीक आहे. हे बघा 100% अजूनही लक्षात येत नसेल, डोंट वरी. आपण अजून फॉर्म्युला क्लिअर कट लिहून नाही घेतलेत, अजून सॉल्विंग नाही केले. अजून एखाद दुसरे क्वेश्चन सॉल्व्ह करू अँड देन यू विल बी प्रिटी मच क्लिअर अबाउट दिस कन्सेप्ट. ओके, लास्ट पार्ट काय आहे? तर व्हॉल्यूम इज गिवन. लेट्स से व्हॉल्यूम इज गिवन. नाउ दिस व्हॉल्यूम विल बी ऍप्लिकेबल टू ओनली अँड ओनली गॅसेस. ठीक आहे, ही जी कन्सेप्ट आहे, दिस इज ऍप्लिकेबल टू ओनली गॅसेस अँड नॉट अदर एंटिटीज. फक्त व्हॉल्यूम ऑफ गॅस बघणार आहोत आपण. ठीक आहे, व्हॉल्यूम ऑफ सॉलिड, व्हॉल्यूम ऑफ लिक्विड नाहीये इथे व्हॉल्यूम ऑफ गॅस आहे. सो इफ यू हॅव any value of volume is given, what you have to do is you have to divide by its molar volume. जसं मोलार मास आहे तसं मोलार व्हॉल्यूम आहे. Now better or lucky factor is that molar mass can change with substance. मोलार मास चेंज होऊ शकतं. ठीक आहे, फॉर एक्झाम्पल वॉटर आहे 18 ग्रॅम. एक्झाम्पल आहे आपल्याकडे मिथेन आहे 16 ग्रॅम. जसं की इथे कार्बन आहे 12 ग्रॅम. सो दॅट व्हॅल्यू कॅन चेंज. धिस व्हॅल्यू विल बी सबस्टन्स डिपेंडंट, की जो काही सबस्टन्स आहे आपल्याकडे त्यावर डिपेंडंट असेल ती व्हॅल्यू. बट जी काही मोलार व्हॉल्यूम आहे, डझंट मॅटर विच गॅस यू आर टेकिंग, whatever gas you are taking, this value will be fixed and it is 22.4 liter. So basically तुम्हाला काय करायचंय? Whatever value is given, for example, we have 10 liter of hydrogen. 10 liter of hydrogen. तुम्हाला मोल फाइंड करायचे. काय कराल? गिवन व्हॉल्यूम 10 लीटर, माय गिवन वॉल्यूम डिवाइड बाय मोलार वॉल्यूम. मोलार वॉल्यूम का वैल्यू है 22.4 लीटर. Just do this calculation, you are going to get value for mole. Clear? काय करतोय मी? If volume is given, divide by molar volume. If number is given, divide by Avogadro number. And if mass is given, divide by molar mass. Is it clear, guys? मोल कसे फाइंड करायचे? Is it clear? Yes, sir. Yes. Yes, sir. Okay. So if this is clear, अरे आता रिव्हर्स कॅल्क्युलेशन करावे लागतील. कारण बघा ना, आता आपण सेकंड स्टेप क्लिअर केली की इफ वी हॅव मास फाइंड एन, इफ वी हॅव नंबर फाइंड एन, इफ वी हॅव व्हॉल्यूम फाइंड एन, इफ वी हॅव एन फाइंड एन.
अरे एन आहे तर एन एनच आहे ना. सो फाइंड एन तर झाला. क्लिअर. फाइंड एन करता आला. सेकंड स्टेप क्लिअर झाली. थर्ड स्टेप मध्ये काय आहे, जे काही क्वेश्चन मध्ये विचारलेलं असेल, क्वेश्चन मध्ये काय विचारलेलं असू शकतं, क्वेश्चन मध्ये आउट ऑफ फॉलोइंग 4 एन स्मॉल एम कॅपिटल एन कॅपिटल व्ही ह्यापैकीच काहीतरी विचारलेलं आहे. सो जर मोल विचारला आहे तर तुम्हाला मिळूनच गेले ऑलरेडी. नो नीड टू प्रोसीड. इफ एनिथिंग एल्स आस्क, फॉर एक्झाम्पल नंबर ऑफ पार्टिकल्स आस्क, ओके, नंबर ऑफ पार्टिकल्स विचारले तर काय करणार आहे, नंबर ऑफ पार्टिकल विचारले असतील ना तर जस्ट मल्टिप्लाय बाय अवोगाड्रो नंबर. जी काही मोलची व्हॅल्यू मिळते तुम्हाला इथे एन ची व्हॅल्यू, सो त्या एन ला जस्ट मल्टिप्लाय करा अवोगाड्रो नंबरने, यू विल गेट व्हॅल्यू ऑफ नंबर. लेट से मास विचारलंय फ्रॉम समथिंग, काहीतरी तुम्हाला मास विचारलंय, व्हॉट विल यू डू, अरे डिवाइड केलं होतं आता मल्टिप्लाय करा. तो जो काही मोलचा व्हॅल्यू आहे त्या मोलच्या व्हॅल्यूला जस्ट मल्टिप्लाय बाय मोलार मास, यू विल गेट मास का व्हॅल्यू. अँड इफ व्हॉल्यूम इज आस्क, काय करावं लागेल सांगा पटकन मला तुम्हीच आता. इफ व्हॉल्यूम, व्हॅल्यू ऑफ व्हॉल्यूम आस्क, काय करावं लागेल. मल्टिप्लाय बाय 22.4. करेक्ट. मल्टिप्लाय बाय मोलार व्हॉल्यूम विच इज 22.4 लिटर. दॅट्स इट. एवढ्या 3 स्टेप केल्या, एवढ्या 3 स्टेप जमल्या. फॉर शुअर सीईटीचे 2 मार्क्स फिक्स झाले. सीईटीचे 2 मार्क्स, नीट जेईचे 4 मार्क्स. आणि हे खूप फेवरेट क्वेश्चन्स आहेत. प्रत्येक एंट्रन्स एक्झाम मध्ये सीईटी, नीट, जेई तिन्ही एक्झाम मधला हा फेवरेट क्वेश्चन आहे. ओके. लास्ट वीक मध्ये आपण एक पीवायक्यू ची मेंटी पण घेतली होती. जशी आपण 11 सीईटीच्या मेंटी घेतो ना, सेम वे आपण त्या जी पुढची एक्झाम आहे तुम्हाला जी कोणती अपियर करायची त्याची पण एक मेंटी घेतली होती. तर त्याच्यातून आपण सगळ्यातले सीईटीतले, नीट मधले, जेई मधले क्वेश्चन घेतले होते. एकदा तुम्ही सेम चॅनलवर जाऊन चेक करू शकता. मॅट्रिक्स सायन्स अकॅडमीचा चॅनल आहे ना, जस्ट गो देअर अँड चेक मेंटी ऑन पीवायक्यूज ऑफ मोल कन्सेप्ट. यू विल फाइंड इट. 25 क्वेश्चनचा एक मेंटी होता. कितीतरी क्वेश्चन्स आलेले आहेत ह्या कन्सेप्ट कडून प्रत्येक एक्झाम मध्ये. नीट मध्ये आहेत, जेई मध्ये आहेत, सीईटी मध्ये आहेत. आणि एवढेच 3 स्टेप फॉलो करायचे. ओके. नाउ इफ यू आर क्लिअर विथ धिस पार्ट, एवढ्या पार्ट बद्दल क्लिअर असाल, जरी लिहून नसेल घेतलं तरी नो वरीज. आपण एक क्वेश्चन सॉल्व्ह करू अँड देन वी विल सी की अंडरस्टँडिंग आता क्लिअर आहे का, की काय करायचंय आपल्याला. फर्स्ट क्वेश्चन एकत्र सॉल्व्ह करूया, नेक्स्ट क्वेश्चन तुम्ही ट्राय करा. ओके. सो फर्स्ट क्वेश्चन घेऊया आपण. लेट से वी हॅव काय घेऊ, 6 लिटर ऑफ H2, 6 ग्रॅम ऑफ H2. ओके. 6 ग्रॅम ऑफ H2 आहे. फाइंड व्हॉल्यूम. काय करायचंय, फाइंड व्हॉल्यूम ऑफ 6 ग्रॅम ऑफ H2. We have 6 ग्रॅम ऑफ H2 with us. So we have to find what will be volume of it. व्हॉल्यूम किती असेल ते फाइंड करायचंय. बघा रे, फर्स्ट स्टेप काय आहे, फर्स्ट स्टेप टू चेक आउट ऑफ एन एम कॅपिटल एन अँड कॅपिटल व्ही व्हॉट इज गिवन. काय गिवन आहे, व्हॉट इज गिवन आउट ऑफ स्मॉल एम कॅपिटल एन अँड कॅपिटल व्ही काय गिवन आहे, काय आहे, मास. मास इज गिवन, राईट. सो इथे क्लिअर झालं. येस, वी हॅव अ मास आहे. काय विचारलंय रे, व्हॉट इज आस्क्ड, व्ही विचारलाय, व्हॉल्यूम. व्हॉल्यूम विचारलाय. सो व्हॉल्यूम विचारलंय. सो बेसिकली आपल्याला बघा मास आहे, मास करून मला व्हॉल्यूम वर जायचंय. बट वी कॅन गो डिरेक्टली, ऍज आय सेड डिरेक्ट जम्प नाही करू शकत. सो काय करावं लागेल, सेकंड स्टेप करावी लागेल टू फाइंड एन, राईट, टू फाइंड व्हॅल्यू ऑफ एन. मोल फाइंड करायचे. कसं फाइंड करतोय बघा ना, मास आहे, मास करून मोल फाइंड करतोय. तर हाऊ वी आर गोइंग टू फाइंड इट, काय करावं लागणार आहे, डिवाइड बाय मोल, डिवाइड बाय मोलार मास. सो एन का वैल्यू बनेगा मास, गिवन मास अपॉन मोलार मास. आता H2 आहे गाईज आपल्याकडे, मोलार मास काय बनेल, मॉलिक्युलर मास. बघा ना मॉलिक्युलर मास किती येते, हायड्रोजनचा मॉलिक्युलर मास किती असणार आहे, ऍटॉमिक मास माहिती आहे हायड्रोजनचं, डू वी नो ऍटॉमिक मास ऑफ हायड्रोजन, 1. किती हायड्रोजन प्रेझेंट आहेत, हाऊ मेनी हायड्रोजन्स आर देअर, 2. सो 1 into 2 इट इज 2. आणि मोलार मास काय असतं, दॅट 2. मॉलिक्युलर मास इन ग्राम. तर 2 ग्रॅम झालं माझं मोलार मास. आय हॅव मास का व्हॅल्यू किती आहे रे, मासची व्हॅल्यू, व्हॉट इज व्हॅल्यू ऑफ मास हियर, 6 ग्रॅम. 6 ग्रॅम डिवायडेड बाय मोलार मास. किती आहे मोलार 2. मास, 2. सो 6 डिवायडेड बाय 2 काय येईल आन्सर, 3 ग्रॅम. 3 मोल, नॉट ग्रॅम, 3 मोल. अमाउंट ऑफ सबस्टन्स आहे, मोल फाइंड करतोय आपण, नंबर ऑफ मोल्स फाइंड करतोय. ओके.
सो मला मिळाले मोलची व्हॅल्यू एन मिळाला. ऑल राईट, सेकंड स्टेप क्लिअर झाली गाईज. एन फाइंड झालाय. आता नाऊ व्हॉट वी हॅव टू डू, वी हॅव टू फाइंड जे काही क्वेश्चन मध्ये विचारलेलं आहे ते. क्वेश्चन मध्ये काय विचारलंय, व्हॉल्यूम, राईट, व्हॉल्यूम विचारलंय. सो फ्रॉम मोल टू फाइंड व्हॉल्यूम व्हॉट डू वी डू, काय करतोय, मल्टिप्लाय बाय Mole into volume. मोल इंटू मोलार व्हॉल्यूम, राईट. सो मोल आहेत माझ्याकडे, आता मला व्हॉल्यूम फाइंड करायचंय. सो व्हॉट आय विल डू, एन नंबर ऑफ मोल्स इंटू मोलार व्हॉल्यूम. आय विल डू दिस. ही माझी होती फर्स्ट स्टेप, ही आहे माझी सेकंड स्टेप. तो काय करावं लागेल, एन ची व्हॅल्यू आहे 3, मोलार व्हॉल्यूमची व्हॅल्यू काय आहे, व्हॉट इज व्हॅल्यू ऑफ मोलार व्हॉल्यूम, 22.4. 22.4 लिटर. करा मल्टिप्लिकेशन, सांगा आन्सर काय येते. 67.2. 67.2 लिटर. 67.2 लिटर मिळाला आन्सर. फॉर 6 ग्रॅम ऑफ H2 विल हॅव व्हॉल्यूम 67.2 लिटर. आहे का रे सोपं. येस Yes, सर. sir. ओके, ट्राय करणार एक क्वेश्चन देऊ पटकन सोडवायला. येस सर. येस, ओके. बघा हे लिहून घ्यायचंय का, लिहून घ्यायचं असेल तर पटकन लिहून घ्या. ह्याच्या आधीचं पण लिहून घ्यायचंय आपल्याला, पण ते नंतर घेऊ. आधी क्वेश्चन सॉल्व्ह करू 2-3 अँड देन आपण मग डेफिनेशन वगैरे लिहून ठेवू. थेरी काही इम्पॉर्टंट नाहीये, थेरी होऊन जाते आपोआप. सॉल्विंग करता आलं पाहिजे, दॅट इज इम्पॉर्टंट. ओके, लिहून झालं की मला पटकन डन सांगा. बॅच बी वर सेंड करा आन्सर. बॅच बी वर मेसेज करा किंवा एव्हरीवन वर केलं तरी चालेल. जेव्हा लिहून होईल तेव्हा पटकन मला डन सांगा की येस सर झाले लिहून. डन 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 डन. ओके, सो लेट्स गो, लेट्स ट्राय फॉर द क्वेश्चन फॉर यू. आता तुम्ही ट्राय करा, पहिलं तर चेक करा काय गिवन आहे, देन प्रोसीड विथ द क्वेश्चन. ओके, लेट्स से क्वेश्चन इज, वी हॅव क्वेश्चन. Find volume of, same type of घेऊ, find volume of 28 gram of into. Okay, find volume of 28 gram of into नायट्रोजन का atomic weight असतं नायट्रोजन साठी 14. ठीक आहे, ज्यांचं लक्षात नसेल अजून त्यांनी हे घ्या, तुमच्यासाठी गिवन आहे. फाइंड व्हॉल्यूम ऑफ 28 ग्रॅम ऑफ N2. चला पटकन ट्राय करा अँड देन सेंड आन्सर ऑन. आता मी नाव चेंज करतो, सबमिट आन्सर करतो तिथे. ओके, येस. स्वप्नाली चेक कर परत एकदा. किरण नाही, हा करेक्ट आहे. नको चेक करू परत. येस. येस, व्हेरी गुड गाईज. बघा रे, 28 ग्रॅम. फर्स्ट ऑफ ऑल गिवन सेम आहे, मगाशी जो क्वेश्चन होता त्याच पॅटर्न मध्ये घेतलाय. NM कॅपिटल N कॅपिटल V, चारपैकी गिवन काय आपल्याकडे, वी हॅव मास का व्हॅल्यू गिवन. ओके, मास का व्हॅल्यू आहे, तो नंबर ऑफ मोल्स काय बनतील, इट विल बी गिवन मास अपॉन मोलार मास. व्हॅल्यू ऑफ मोलार मास कशी काढणार, नायट्रोजन, टेक atomic मास ऑफ नायट्रोजन, atomic मास आहे 14 इंटू नंबर ऑफ मोल्स किती आहेत 2, so 14 into 2 it will become, number of atoms are 2, so 14 into 2 28. Okay,
गिवन मास 28 ग्रॅम, मोलार मास 28 ग्रॅम. व्हॅल्यू ऑफ मोल्स काय झाली रे? 28/28 विल बिकम 1 मोल. 1 मोल. करेक्ट? येस, 1 मोल. नाउ फाइंड काय करायचंय? फाइंड व्हॉल्यूम करायचंय. सो व्हॉल्यूम विल बी नंबर ऑफ मोल्स इनटू मोलार व्हॉल्यूम. नंबर ऑफ मोल्स आहेत 1, मोलार व्हॉल्यूम आहे 22.4 लिटर. सो आन्सर बनेल 22.4 लिटर. 22.4 लिटर. ओके ओके. अजून एक ट्राय करूया. उलट्या कॅल्क्युलेशन करू आता थोडस आपण. लेट से वी हॅव 112 liter 112 liter of SO2 gas. Find mass. बघा थोडस उलट केलंय आता. 112 लिटर ऑफ SO2 गॅस आहे माझ्याकडे. यू हॅव टू फाइंड व्हॅल्यू ऑफ मास. व्हॉल्यूम गिवन आहे. आता मास फाइंड करायचंय. फ्रॉम व्हॉल्यूम यू हॅव टू गेट द व्हॅल्यू ऑफ मास. ट्राय करा काय येते व्हॅल्यू. बघा आता. बघा परत इथे वाटल्यास व्हॉल्यूम असेल. फ्रॉम व्हॉल्यूम मोल्स कसे फाइंड करतोय? डिवाइड करा मोलार व्हॉल्यूमने. गिवन व्हॉल्यूमला डिवाइड करा मोलार व्हॉल्यूमने. फ्रॉम मोल मास कसं मिळणार आहे? मल्टिप्लाइड बाय मोलार मास. नाउ सल्फर atomic mass of sulfur is 32. Atomic mass of oxygen is किती असतं रे atomic mass of oxygen? 16. करेक्ट. बघा ते हळू आता विथ प्रॅक्टिस हे कॉमन ऍटम्स आहेत त्यांचे लक्षात राहायला लागले पाहिजेत काय. येस. फर्स्ट ऑफ ऑल ट्राय टू फाइंड नंबर ऑफ मोल्स. काही झालं तरी सेकंड स्टेप फिक्स आहे आपली. नंबर ऑफ मोल्सच फाइंड करायचे. पहिलं चेक करायचं क्वेश्चन मध्ये गिवन काय आहे. सेकंड स्टेप मध्ये वी हॅव टू फाइंड नंबर ऑफ मोल्स. किती नंबर ऑफ मोल्स येतात तेच फाइंड करायचे. येस येस. बघा रे मगाशी 4 किरण, स्वप्नाली, शंतनू आणि सुहानीने आन्सर केलेत. बाकीच्यांचं काय? समजतंय ना काय केलंय ते? नाही लक्षात आलं असेल तर बघून घ्या. बघा ह्या स्टेप्स काय फॉलो केल्या होत्या. Yes, we have answer from Kiran. किरण एकदा चेक कर आन्सर परत. कम ऑन ट्राय करा पटापट आन्सर ट्राय करा रे सॉल्व्ह करायचं. सुटत नाही म्हणून लिव्ह करू लागले. अरे बघा 112 लिटर गिवन आहे. यू हॅव गिवन व्हॉल्यूम. सो व्हॉल्यूमचं मोल कसं फाइंड करतो रे? हाऊ डू वी फाइंड व्हॉल्यूम का मोल? काय करावं लागतंय? फ्रॉम व्हॉल्यूम वी हॅव टू गेट व्हॅल्यू ऑफ मोल. काय करावं लागेल? डिवाइड बाय 22.4. सो गिवन व्हॉल्यूम आहे तुमच्याकडे 112. ठीक आहे. नंबर ऑफ मोल्स फाइंड करायचे. सो गिवन व्हॉल्यूम अपॉन मोलार व्हॉल्यूम. गिवन व्हॉल्यूम अपॉन मोलार व्हॉल्यूम. गिवन व्हॉल्यूम आहे 112 लिटर डिवाइडेड बाय मोलार व्हॉल्यूम 22.4. काय येते आन्सर बघा एकदा. 5 मोल. करेक्ट. 5 मोल. व्हेरी गुड. 5 मोल आलं. आता मास फाइंड करायचे. फ्रॉम मोल यू हॅव टू फाइंड मास का व्हॅल्यू. व्हॉट डू वी डू? मल्टिप्लाय बाय मोलार मास. करेक्ट. मल्टिप्लाय बाय मोलार मास. सो SO2 आहे. SO2 आहे. मोलार मास काय होईल पहिलं ते बघा. सल्फर एकच सल्फर आहे. सो 32 into 1 प्लस ऑक्सिजन 16 into 2. 32 into 1 plus 16 into 2 जे काही येईल इट विल बी 64 ग्रॅम. ओके.
सो नाव काय करायचंय, फक्त जे काही नंबर ऑफ मोल्सची व्हॅल्यू आहे त्या नंबर ऑफ मोल्सच्या व्हॅल्यूला मोलार मासने मल्टीप्लाय करा टू गेट वैल्यू ऑफ मास। n की वैल्यू है 5, मोलार मास की वैल्यू है 64। जस्ट डू दिस कैलकुलेशन, 64 into 320. 320 ग्राम, 320 ग्राम, दैट्स इट। 320 इज आवर करेक्ट आन्सर। येते का रे लक्षात काय करतोय ते, काय स्टेप फॉलो केले आहेत? Yes, sir. येस, ठीक आहे। आज ज्यांना आन्सर नसतील जमले नो वरीज, बरं का, फर्स्ट डे आहे, फर्स्ट टाइम आपण फेस करतोय हे क्वेश्चन, सो नो वरीज। काही क्वेश्चन्स आन्सर नाही आलेत, नो प्रॉब्लेम, स्टेप्स नाही समजल्यात, दॅट इज अ प्रॉब्लेम। सो ट्राय टू अंडरस्टँड दिस स्टेप, काय केल्यात ह्या स्टेप्स, काय केल्यात त्या समजून घ्या। क्विकली लिहून घेताय का रे आता, की उद्या लिहून घ्यायचंय, कारण टाइम संपलाय आपला तसा। बघा, लिहून घेणार असेल तर पटकन लिहून घ्या, हे असं ह्या फॉर्मॅटमध्ये, हे जे काही केलंय ना इथे, दिस पार्ट, ओके। ज्यांना लिहून घ्यायचं त्यांनी लिहून घ्या पटकन, else we can end our lecture for today. और स्क्रीनशॉट काढून घ्या, बेस्ट आहे। स्क्रीनशॉट काढा आणि नंतर लिहून काढा, चालेल। सो विल एंड अँड उद्या आपण सॉल्व्ह करू, अजून थोडेफार याचे प्रॉब्लेम्स घेऊ, विल प्रॅक्टिस, थोडेफार नाही खूप जास्त प्रॅक्टिस करणार आहोत। किरण ऍक्च्युली आता जस्ट कन्सेप्ट चालू केलाय, सो मोस्ट ऑफ यू मस्ट बी, एवढं नसेल ते क्लिअर नाहीये कन्सेप्ट बद्दल, सो फॉर टुडे वी वोंट गिव्ह एनी होमवर्क। उद्यापासून ह्या कन्सेप्टवर डेली होमवर्क देत जाऊ, ठीक आहे। सो फॉर टुडे नो होमवर्क, आजसाठी फ्री टाइम आहे तुम्हाला। बघा, आणि आता ते बुक ऑलमोस्ट येईल 2-3 दिवसामध्ये प्रिंट होऊन, देन वन्स यू कलेक्ट दॅट बुक, तुम्हाला डेली तो एक टास्क असेल की त्यातले क्वेश्चन सॉल्व्ह करायचे, पर चॅप्टर जे काही आहेत ते जेवढे लवकरात लवकर सॉल्व्ह होतील तेवढं चांगलं आहे। ऑलराईट, झालाय का रे काढून स्क्रीनशॉट? झाला असेल तर वी विल एंड अँड विल सी यू टुमॉरो ॲट 11:30। ओके, बाय बाय, करतो मी एंड।